गुड इव्हनिंग स्टुडंट्स. रोटेशनल डायनॅमिक्सचा ऑलरेडी एक व्हिडिओ मी अपलोड केला आहे, ज्यामध्ये आपण 2020ची PYQ करतो नाही का, MST मध्ये आलेली क्वेश्चन्स केलीत फ्रॉम क्वेश्चन नंबर 1 टू क्वेश्चन नंबर 50. आता या सेकंड पार्टमध्ये आपण क्वेश्चन नंबर 51 पासून क्वेश्चन नंबर 103 पर्यंतची क्वेश्चन सॉल्व्ह करतोय. तर 2020 मध्ये ओके टोटल 103 क्वेश्चन आपण कलेक्ट केलेले आहेत सर्व शिफ्टमधून मिळून नाही का. खूप जास्त क्वांटिटी आहे ही. त्याचं रिझन पण असं आहे की 2020 मध्ये कोविडच्या टाइममध्ये शिफ्टचा काउंट हा थोडासा जास्त होता, कन्सिडरिंग कोविडचे जे काही रेग्युलेशन्स वगैरे होते, रूल्स रेग्युलेशन, तर नंबर ऑफ शिफ्ट हे थोडीशी जास्त ठेवण्यात आली होती. ओके, तर मी स्टार्ट करतो विथ क्वेश्चन नंबर 51. एक डिस्क आहे जो की रोल होतोय एका स्मूथ इन्क्लाइंड प्लेनवरतून. ठीक आहे, एक डिस्क आहे जो की रोल होतोय. ओके, विदाउट स्लिपिंग. ठीक आहे, किती अँगल करतोय प्लेन? 60 डिग्री विथ दी वर्टिकल. तर तो जो प्लेन आहे तर तो प्लेन 60 डिग्री अँगल करतोय वर्टिकल सोबत. सो ऑटोमॅटिकली हॉरिझॉन्टल सोबत 30 डिग्री अँगल करणार तो, बरोबर. तर लिनियर ॲक्सेलरेशन ऑफ अ डिस्क अलॉंग द इन्क्लाइंड प्लेन इज, म्हणजे या डायरेक्शनचा ॲक्सेलरेशन किती, हा क्वेश्चन आहे. रोलिंग मोशन आहे आणि याचा डायरेक्टली फॉर्म्युला आहे. या डायरेक्शनचा जो ॲक्सेलरेशन असतो दॅट इज जी साइन थिटा, ओके, डिवाइड बाय 1 प्लस के स्क्वेअर डिवाइड बाय आर स्क्वेअर, नाही का. तर हा लाईक फॉर्म्युला आहे सिंपल. कोणताही ऑब्जेक्ट जो रोल होतो ना, तर या डायरेक्शनचा ॲक्सेलरेशन इज गिवन बाय जी साइन थिटा बाय 1 प्लस के स्क्वेअर बाय आर स्क्वेअर, वेअर के इज रेडियस ऑफ गायरेशन. मी एक काम करतो सरळ सिंपल. जीचं व्हॅल्यू काय, ठीक आहे, जीला जीच ठेवलं त्यांनी. साइन ऑफ थिटाचं व्हॅल्यू 30, अँगल हा असतो काय जी साइन 30 डिवाइड बाय 1 प्लस, मी इथे मल्टिप्लाय डिवाइड बाय एम करतोय, बरं समजलं तुम्हाला. मल्टिप्लाय डिवाइड बाय एम केलेलं आहे जस्ट मी. तर एम के स्क्वेअर म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया असतो ऑब्जेक्टचा, नाही का. सो जी साइन थिटा साइन 30 इज हाफ, नाही का. सो जी डिवाइड बाय 2 मी डायरेक्टली लिहू शकतो, डिवाइड बाय 1 प्लस, ओके, खाली तर एम आर स्क्वेअर आहे, मी म्हणलं ओके. तुम्हाला हे समजतं का, एम के स्क्वेअर म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया. कोणत्याही ऑब्जेक्टचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज नथिंग बट एम के स्क्वेअर, वेअर के इज अ रेडियस ऑफ गायरेशन. सांगा बरं, डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय आहे या ॲक्सिसच्या अबाउट. हा जो पॉईंट आहे ना, या पॉईंटच्या आतमध्ये अशी एक ॲक्सिस जाते, त्याच ॲक्सिसच्या अबाउट हा असा रोल होत खाली जातोय ना. त्या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया किती आहे, एम आर स्क्वेअर डिवाइड बाय 2. एम आर स्क्वेअर कॅन्सल. सो हाफ आहे ॲक्च्युली इथे, नाही का. एम आर स्क्वेअर डिवाइड बाय 2 आहे बरं इथे. सो 1 प्लस हाफ इज 3/2. सो जी डिवाइड बाय 2 डिवाइड बाय 3 डिवाइड बाय 2, 2 कॅन्सल. सो जी बाय 3 आपला आन्सर असणार आहे जी बाय 3, ऑप्शन नंबर बी. ओके, क्वेश्चन नंबर 51. Moment of inertia of a rod, okay, about an axis passing through its center and perpendicular to its length is I1. एक रॉड आहे, तर असेल रॉडचा लेंथ काहीतरी L. तर या ॲक्सिसच्या अबाउट रॉडचा जो मोमेंट ऑफ इनर्शिया आहे ना, दॅट इज ml स्क्वेअर डिवाइड बाय 12 असं असतं, ज्याला की ते I1 असं बोलतात. ओके, सेम रॉड इज बेंड इन टू अ रिंग. एक्झॅक्टली या सेम रॉडला रिंगच्या शेपमध्ये बेसिकली बेंड करण्यात आलेलं आहे. ओके, तर आता या रॉडला ना मी बेसिकली रिंगच्या शेपमध्ये असं बेंड करतोय. पुढे काय विचारतात, तर मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट डायमीटर म्हणे. हे बघा, रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट डायमीटर हे एम आर स्क्वेअर बाय 2 असतं. रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया या ॲक्सिसच्या अबाउट, म्हणजे या पॉईंटमधून जो आतमध्ये जातो ना, त्या ॲक्सिसच्या अबाउट, म्हणजे असं आतमध्ये जो जातो या ॲक्सिसच्या अबाउट एम आर स्क्वेअर असतो, बट अलॉंग डायमीटर एम आर स्क्वेअर बाय 2 असतो. बस आता रेडियस शोधायचं तुम्हाला, बरोबर. तर याला मी I2 म्हणतो इथे, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंगला मी I2 बोलीन. सो रेडियस शोधणार कसा, नाही का. आता ज्यावेळेस या रॉडला पूर्ण गोल फिरवतोय आपण, म्हणजे सर्कम्फरन्स बनतोय, बट दॅट सर्कम्फरन्स शुड बी इक्वल टू L. याचा लेंथ आणि सर्कम्फरन्स शुड बी सेम, आयडेंटिकल. सो R किती बनतोय, L डिवाइड बाय 2π टाका. सो मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग किती बनतोय, m बाय 2 R स्क्वेअर, याचा अर्थ L स्क्वेअर डिवाइड बाय 4π स्क्वेअर. ठीक आहे ना. आता I2 बाय I1 विचारतात ते आपल्याला, I2 बाय I1. चला रेशो काढा, इथे खाली जाऊन डिवाइड होईल. तर कसा होईल पहा, ml स्क्वेअर डिवाइड बाय 12. मला वाटतं ml स्क्वेअर कॅन्सल, 12 सर्वात वरती जाणार. ओके, आणि डिवाइड बाय खाली 24π स्क्वेअर. सो 12 1 12 2 24. सो 1/2π स्क्वेअर, 1 डिवाइड बाय 2π स्क्वेअर
असा आन्सर बनतोय, बट असा आन्सर का नाही आहे इथे. 1 डिवाइड बाय 2 पाय स्क्वेअर. मी काही रॉंग केलं का कॅल्क्युलेशन? चेक करतो मी. Moment of inertia of a rod about an axis passing through its center and perpendicular to its length is L1. Okay, perpendicular to its length is L1, ml square by 12. Okay, fine. The same rod is bent into ring and its moment of inertia about diameter is I2. Then I2 by I1 is what? Same rod ला bend केला गेला आहे. Okay, complete ring केला तर 2 pi r should be equal to length, correct? So r ची व्हॅल्यू L divided by 2 pi. म्हणलं ओके. तर डायमीटरच्या अबाउट रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा mr स्क्वेअर बाय 2 असतो, बरोबर. सो I2चं व्हॅल्यू काय बनलं? m. आरची जी व्हॅल्यू आपण इथे टाकली आहे, ओके, I2 व्हॅल्यू इज m बाय 2. रेडियसची जी व्हॅल्यू आपण काढली आहे ती टाकायला हवी नाही का इथे. सो L स्क्वेअर डिवाइड बाय 4 पाय स्क्वेअर बनेल तो नाही का, डिवाइड बाय आपल्याला I1 करायचं नाही का. I1 हा ml स्क्वेअर डिवाइड बाय 12. आय गेस काहीतरी कॅल्क्युलेशन मिस्टेक झालेला माझ्यानी. ml स्क्वेअर कॅन्सल. हा 24 नव्हता, 2 into 4 होता. ठीक आहे. सो 12 सर्वात वरती जाणार. सो 12 डिवाइड बाय 2 into 4 इंटू खाली पाय स्क्वेअर खाली आहे नाही का. सो 4 1 4 3 12. सो 3 बाय 2 पाय स्क्वेअर. 3 डिवाइड बाय 2 पाय स्क्वेअर. 3 डिवाइड बाय 2 पाय स्क्वेअर. ऑप्शन नंबर डी. ओके. क्वेश्चन नंबर 53. पहा, क्वेश्चन नंबर 53. Moment of inertia of a ring about axis passing through its center and perpendicular to its plane is इथे बेसिकली I म्हणायचं बरं त्यांना. रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस ॲक्सिस इज I. फाईन. इट इज रोटेटिंग विथ अँग्युलर व्हेलोसिटी ओमेगा असणार इथे नाही का. सो अनदर रिंग, ओके, ती या रिंगवरती जस्ट ठेवण्यात आली म्हणे. आणखीन एक रिंग आहे जी या रिंगवरती जस्ट प्लेस करण्यात आली नाही का. हे पहा, हे प्लेस करण्यापूर्वी इनिशियल अँग्युलर मोमेंटम वॉज I इंटू ओमेगा. पण प्लेस केल्यानंतर 2 रिंग झाल्या नाही का. मग टोटल मोमेंट ऑफ इनर्शिया इज 2I, बरोबर. आता मग नंतरचा जो अँग्युलर व्हेलोसिटी आहे मी त्याला ओमेगा 2 बोलतो, बरोबर. आता विचारतात काय पहा, अनदर आयडेंटिकल रिंग इज जनरली प्लेस्ड, ओके, सो दॅट देअर सेंटर्स कोइन्साइड. ठीक आहे. इफ बोथ रिंग्स आर रोटेटिंग, मे बी ते त्यांनी इथे कायनेटिक एनर्जी विचारलेली. आता दोन्ही रिंग जर का रोटेट करायला लागले तर कायनेटिक एनर्जी किती होईल म्हणे. ठीक आहे, चलो आता पहा. पहिले ओमेगा 2 काढू आपण नाही का. सो I कॅन्सल. ओमेगा 2चा जो व्हॅल्यू आहे दॅट इज ओमेगा डिवाइड बाय 2 असं बनलेला आहे. आता नंतरची कायनेटिक एनर्जी म्हणजे काय, हाफ. नंतरचा मोमेंट ऑफ इनर्शिया आता 2I, I प्लस I, 2 रिंगचा मिळून. नंतरचा ओमेगा काय आहे, ओमेगा बाय 2 स्क्वेअर करायला लागेल मला इथे. 2 2 कॅन्सल. सो आयला I, ओमेगा स्क्वेअरला ओमेगा स्क्वेअर, आणि 2चा जो स्क्वेअर आहे तो बनतो 4. सो I ओमेगा स्क्वेअर बाय 4. I ओमेगा स्क्वेअर बाय 4 ही नंतरची कायनेटिक एनर्जी आहे. ओके, पुढे काय म्हणता पहा. रिंग अँड डिस्क रोल ऑन हॉरिझॉन्टल सरफेस. ठीक आहे. रिंग पण आहे आणि एक डिस्क पण आहे. ही डिस्क आहे आणि ही रिंग आहे. हॉरिझॉन्टल सरफेसवरती रोल करतात विदाउट स्लिपिंग विथ द सेम लिनियर वेलोसिटी. दोघांची वेलोसिटी कशी माहिती का, सेम आहे. दोघांची वेलोसिटी सेम. इफ बोथ हॅव सेम मास अँड कायनेटिक एनर्जी, दोघांचा मास पण सेम आणि कायनेटिक एनर्जी पण सेम. सॉरी, इफ बोथ हॅव सेम मास and kinetic energy of ring is 4 joule, then the kinetic energy of disk is what? असा क्वेश्चन आहे. ठीक आहे. मास सेम आहे. रिंग अँड डिस्क ऑन हॉरिझॉन्टल सरफेस, रोल्स विदाउट स्लिपिंग विथ द सेम लिनियर वेलोसिटी. ओके, हॅव द सेम मास आहे. रेडियस बद्दल काही बोललेलं नाही आहे. ठीक आहे. तर आता पहा, रिंगचा जो कायनेटिक एनर्जी आहे दॅट इज हाफ mv स्क्वेअर प्लस हाफ I ओमेगा स्क्वेअर. आता I म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया जो की mr स्क्वेअर आहे रिंगसाठी. ओके, इंटू ओमेगा स्क्वेअर म्हणजे v स्क्वेअर डिवाइड बाय r स्क्वेअर. r स्क्वेअर कॅन्सल होणार परत, बरोबर. सो हाफ mv स्क्वेअर प्लस हाफ mv स्क्वेअर इज लाईक mv स्क्वेअर ओनली. ओके, तर रिंगचा जो कायनेटिक एनर्जी आहे आय गेस त्याने दिलाय 4 जूल. ठीक आहे. तर डिस्कचा कायनेटिक एनर्जी किती आहे म्हणा. तर डिस्कसाठी मला सांगा, डिस्कचा कायनेटिक एनर्जी इज ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी प्लस रोटेशनल कायनेटिक एनर्जी. म्हणजे हाफ mv स्क्वेअर प्लस हाफ मोमेंट ऑफ इनर्शिया काय असतो रिंगसाठी, डिस्कसाठी mr स्क्वेअर डिवाइड बाय 2 असतो, इंटू ओमेगा स्क्वेअर म्हणजे v स्क्वेअर बाय r स्क्वेअर.
बरोबर की नाही. सो काय होतं पहा, r² कॅन्सल. ओके, सो मी इथे काय करतोय पहा, हाफ mv² जर का कॉमन केलं तर ब्रॅकेटमध्ये 1 + 1/2 राहतो, म्हणजे हा 3/2 बनतो. ओके, सो 3/2. mv² व्हॅल्यू तर माहिती आहे आपल्याला 4, टाका 4. हा 2 × 2 हा पण 4 बनतो, 4 4 कॅन्सल होतो, सो 3च राहणार ना फक्त. सो 3 जूल. बरोबर. नेक्स्ट सम, क्वेश्चन नंबर 55. आता हा थोडासा चांगला क्वेश्चन आहे पहा काय दिला आहे त्यांनी. क्वेश्चन समजून घ्यायला आधी. पहा आपल्याकडे एक कॉर्ड आहे. ओके, पहिलं तर एक रिंग ड्रॉ करतो मी इथे. ठीक आहे. एक कॉर्ड आहे जो की सर्कम्फरन्स वरती गोल फिरवलाय, वुंड केलाय एका व्हीलच्या ऑफ रेडियस आर. हे पहा, व्हीलचा रेडियस आर आहे आणि याच्या भोवती असा एक कॉर्ड फिरवलाय आपण, नाही का. आता मग तो कॉर्ड फिरून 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 बेसिकली असा खाली सोडण्यात आलाय. तर मी असं सोडून टाकतोय फक्त खाली, नाही का. ठीक आहे. याचा आणि याचं रिलेशन नाही आहे, हे बेसिकली असं फिरून सोडलेलं आहे, नाही का, असं खाली. ओके, पुढे. ॲक्सिस ऑफ व्हील इज हॉरिझॉन्टल. बेसिकली ॲक्सिस असा म्हणायचं त्यांना. ठीक आहे, म्हणजे हा जो पॉइंट आहे ना त्याच्या आतमधून जाणारा ॲक्सिस आहे. बरोबर. पुढे तुम्ही असं विचार करा ना की याला ना 90 डिग्रीमध्ये रोटेट करा, म्हणजे या एजला इकडे आहे ना आणि या एजला असं 90 डिग्रीमध्ये तिकडे टाका. बरोबर. मग ही जी रिंग आहे ही तुम्हाला एक लाईन दिसेल अशी. मग सांगा बरं, ॲक्सिस अशी असणार ना मग त्या केसमध्ये. सो तसं हॉरिझॉन्टल मे बी म्हणण्याचा प्रयत्न करतायत. खैर, आता हा जो ब्लॉक आहे ना, जो फ्री एंडला असं अटॅच करण्यात आलेला आहे, ब्लॉकचा मास किती आहे, m. तर हा खाली जातोय. ओके, वेन द व्हील रोटेट्स अँड द ब्लॉक मूव्स व्हर्टिकली डाऊनवर्ड्स. हे बघा, ब्लॉक खाली जातो असं. करेक्ट, h हाईटवरती. ज्यावेळेस तो h हाईटवरती जातो तर त्यावेळेस अँग्युलर वेलोसिटी ऑफ व्हील विल बी व्हॉट, म्हणजे हा h हाईट खाली गेल्यानंतर व्हीलची अँग्युलर वेलोसिटी काय आहे. हे बघा, व्हील जेवढा फास्ट गोल फिरणार ना, बरोबर, तेवढा फास्ट हा खाली येणार. कारण की व्हील गोल फिरेल, ऑटोमॅटिकली हा जो काही वायर आहे तो असं खाली यायला लागेल, किंवा वाईस वर्सा. लाईक ज्यावेळेस हा खाली येतोय म्हणूनच व्हील गोल फिरतोय ना, तोच तो फिरवतोय व्हीलला गोल. तर आपल्याला विचारण्यात हे आहे की अँग्युलर वेलोसिटी किती असेल म्हणे व्हीलची. मला एक गोष्ट समजत आहे की व्हील जी रोटेट होणार आहे ती या ब्लॉकच्या इथे येण्यामुळे रोटेट होत आहे. बरोबर ना. आता ब्लॉकची जी पोटेन्शियल एनर्जी कमी झाली आहे ना, तर ती mgh नी कमी झालेली आहे. बरोबर ना. हा mgh एवढी पोटेन्शियल एनर्जी ब्लॉकची कमी झालेली आहे. आता मग एवढी एनर्जी व्हीलमध्ये गेली पाहिजे किंवा या ब्लॉकमध्ये राहिली पाहिजे, दोघांमध्ये मिळून. आता तुम्ही हे नोटीस करा की एवढी एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी कमी झाली ब्लॉकची, तर व्हीलचा कायनेटिक एनर्जी एवढी वाढली पाहिजे. दॅट मीन्स हाफ I⍵² प्लस ही एनर्जी गेली कुठे, नाही का. तर ती पहिले तर व्हीलला गोल फिरवण्यामध्ये, सो हाफ I⍵², दॅट इज रोटेशनल कायनेटिक एनर्जी ऑफ व्हील, प्लस आता हा जो खाली जातोय ना विथ सम वेलॉसिटी जातोय. असं नाही की लाईक इथे येऊन तो थांबलाय. बरोबर, हा खाली जातोय म्हणजे विथ वेलॉसिटी खाली जातोय. सो याला पण स्वतःला वेलॉसिटी आहे. किती वेलॉसिटी आहे, हाफ mv² आहे. बरोबर ना. इनिशियली हा रेस्टवरती होता, व्हील पण रेस्टवरती होता, सर्व काही थांबलेलं होतं. ज्यावेळेस हा इथून इथे जातो, पोटेन्शियल एनर्जी mgh नी कमी झाली, तर ही एनर्जी टोटली त्या डिस्कमध्ये आणि याच्यामध्ये स्वतःमध्ये थोडीशी राहिली. डिस्कची एनर्जी जी आहे, रोटेशनल कायनेटिक एनर्जी इज हाफ I⍵², आणि हा खाली जो आलाय विथ सम वेलॉसिटी येत असणार आहे तो आणखी, सो त्याची कायनेटिक एनर्जी इज हाफ mv². आता मला हे म्हणायचं की हा ज्या वेलॉसिटीनी खाली येतोय, ओके, तीच या काय बोलतात व्हीलची पण लिनियर वेलॉसिटी आहे. बरोबर ना. सिंपल आहे. जेवढ्या स्पीडनी हा वायर खाली येतोय तेवढ्या स्पीडनी हा आपण गोल फिरतोय. या पॉईंटची लिनियर वेलॉसिटी पण 20 असणार ना बाय डिफॉल्ट. तर मी एक काम करतो, mgh इज इक्वल टू हाफ, आय गेस डिस्क बोलला ना त्यांनी, तर मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ डिस्क काही दिलं का त्यांनी, आय. ठीक आहे, चलो आय. ω² ला मला वाटतं v² बाय r² लिहून टाकतो मी.
आर म्हणजे रेडियस त्या रिंगचा, प्लस हाफ एम, ठीक आहे. व्ही स्क्वेअरला लाईक व्ही स्क्वेअर अँग्युलर व्हेलोसिटी विचारतात का, सॉरी, हाफ आय ओमेगा स्क्वेअरला असंच लिहिलं पाहिजे होतं ॲक्च्युली, प्लस हाफ एम व्ही स्क्वेअरला आर स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर लिहूया आपण. वेलोसिटी जी आहे ना ती व्ही इज इक्वल टू आर ओमेगा, बरोबर. सो ओमेगा स्क्वेअर शोधायचं आहे. सो एम जी एच इंटू 2, हा जो 2 आहे तो तिकडे जाऊन मल्टिप्लाय, इथे ओमेगा स्क्वेअर कॉमन केलं तर तिथे आय प्लस आर स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर, सॉरी एम आर स्क्वेअर, हा ना, ओमेगा स्क्वेअर कॉमन, 2 इकडे जाऊन मल्टिप्लाय, इथे आय प्लस एम आर स्क्वेअर, आय प्लस एम आर स्क्वेअर, जो की तिकडे जाऊन डिवाइड होणार आहे. सो 2 mgh डिवाइड बाय आय प्लस एम आर स्क्वेअर इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर. सो ओमेगा इज इक्वल टू वॉट, अंडर रूटमध्ये टाका आहे. सो 2 mgh अंडर रूट ऑफ 2 mgh डिवाइड बाय आय प्लस एम आर स्क्वेअर, आय प्लस एम आर स्क्वेअर. ओके. क्वेश्चन नंबर 55. क्वेश्चन 55 मध्ये काय म्हणतात, थिन वायर ऑफ लेंथ L and uniform linear mass density M, okay, is bent into a circular loop. ठीक आहे. आता सर्क्युलर लूपचा जो बेसिकली सर्कम्फरन्स आहे तो L आहे म्हणे, कारण की वायर तर L लेंथचा आहे. मग त्या वायरलाच बेसिकली आपण या वायरलाच बेसिकली बेंड केलं आणि सर्कल बनवलं. सो रेडियस बनणार L डिवाइड बाय 2π. म्हणलं ओके. पुढे moment of inertia of a loop about tangential axis and in the plane of the coil is in the plane of the coil. हे पहा, डायमीटरच्या अबाउट जो मोमेंट ऑफ इनर्शिया येतो ना रिंगचा, बघा डायमीटरच्या अबाउट रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज एम आर स्क्वेअर बाय 2. टँजंटच्या अबाउट जो मोमेंट ऑफ इनर्शिया असतो तो एम आर स्क्वेअर बाय 2, म्हणजे डायमीटरच्या अबाउट एम आर स्क्वेअर बाय 2 प्लस एम एच स्क्वेअर, एम एच स्क्वेअर, एच म्हणजे आर आहे इथे, एवढा मोमेंट ऑफ इनर्शिया आहे पहा, 3/2 एम आर स्क्वेअर. दिस इज मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग अबाउट टँजंट इन इट्स प्लेन. 3/2 ला 3/2. आता मास किती आहे, ओके, युनिट लेंथचा एम मास आहे म्हणा, बिकॉज एम इज द लिनियर मास डेन्सिटी ना, एम इज द लिनियर मास डेन्सिटी, म्हणजे एका मीटर लेंथचा मास हा एम आहे, तर एल एवढा लेंथचा मास हा एम एल असेल, एम एल, एम इंटू एल मासच्या जागी. आता रेडियस किती आहे जी काढली आपण इथं, एल स्क्वेअर डिवाइड बाय 4π स्क्वेअर. करा कॅल्क्युलेशन, काय बनतो, 3 ml क्यूब डिवाइड बाय 8 π स्क्वेअर आहे का पाहू. 3 ml क्यूब डिवाइड बाय 8 π स्क्वेअर, 8 π स्क्वेअर. ओके. क्वेश्चन नंबर 57. A flywheel of mass 2 kg has radius of gyration 0.5 meter. ओके. मोमेंट ऑफ इनर्शिया फ्लायव्हीलचा लगेच काढू आपण mk स्क्वेअरने. मास आहे 2 अँड रेडियस ऑफ गायरेशन 0.5 आणि याचा करायचा आहे आपल्याला स्क्वेअर. सो 2 1.5 मीन्स 1/2 चा स्क्वेअर इज 1/4, सो आन्सर शुड बी 1/2. म्हणलं ओके. इट मेक्स 10 रिव्होल्यूशन पर सेकंड. द रोटेशनल कायनेटिक एनर्जी विल बी वॉट. कायनेटिक एनर्जी काय असते रे रोटेशनल, हाफ आय ओमेगा स्क्वेअर. सोपं सम आहे, हाफ. व्हॉट इज मोमेंट ऑफ इनर्शिया जो आत्ता काढला आपण, हाफ. ओमेगा किती आहे, 10 रिव्होल्यूशन पर सेकंड. सो ओमेगा इज ॲक्च्युली 10 रिव्होल्यूशन मीन्स 2π पर सेकंड. किती बनतो हा, 20π. ओमेगा बनणार आहे 20π. इथे स्क्वेअर करतोय आपण. सो 400 π स्क्वेअर बाय 4. सो 100 π स्क्वेअर बनतो आन्सर. 100 π स्क्वेअर, 100 π स्क्वेअर जूलमध्ये काढलाय आपण. ओके. नेक्स्ट सम 58 59. चलो 58 पहा. इथे जे टी म्हणतात ना ते आय, ॲक्च्युली आय इज द मोमेंट ऑफ इनर्शिया अँड एल इज द अँग्युलर मोमेंटम. ओके. देन एल स्क्वेअर बाय 2i इज इक्वल टू वॉट. हे पहा, एल स्क्वेअर बाय 2i काढायचं आपल्याला. एल स्क्वेअर म्हणजे अँग्युलर मोमेंटम, म्हणजे आय ओमेगा असतो नाही का, अँग्युलर मोमेंटम डिवाइड बाय 2i. सो आय स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर डिवाइड बाय 2i. आय आणि स्क्वेअर कॅन्सल, सो काय राहिला, हाफ आय ओमेगा स्क्वेअर. हा तर कायनेटिक एनर्जी असते ना, रोटेशनल कायनेटिक एनर्जी. 59. 2 रिंग्स ऑफ रेडाय आर अँड एन आर. एक रिंग आहे ज्याचा रेडियस हा आर आहे
आणि दुसरा एक रिंग आहे ज्याचा रेडियस हा NR आहे. आर मेड फ्रॉम सेम वायरनी बनवलेले ते. ओके, अँड रेशो ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट अन ॲक्सिस पासिंग थ्रू इज सेंटर अँड परपेंडिक्युलर टू प्लेन. म्हणजे ही जी ॲक्सिस असते ना आपली नॉर्मल परपेंडिक्युलर वाली, त्या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया, याचा मोमेंट ऑफ इनर्शिया डिवाइड बाय याचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज 1 डिवाइड बाय 8 म्हणे. देन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ एन. आता मला तुम्ही सांगा की याचा मोमेंट ऑफ इनर्शिया किती असणार आहे. mr², बरोबर, mr² असतो. आता याचा मोमेंट ऑफ इनर्शिया किती असणार आहे. ओके, त्याचा मास इंटू त्याचा रेडियस. त्याचा रेडियस तर NR आहे काय, त्याचा रेडियस हा NR आहे. राहिला विषय त्याच्या मासचा. तर मी तुम्हाला सांगतो की याचा जो मास आहे ना, याच्या मासच्या कंपॅरिझनमध्ये n टाइम्स आहे. रिझन पहा, मास म्हणजे काय, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम, बरोबर. सो मास म्हणजे काय, डेन्सिटी दोघांची सेमच आहे. व्हॉल्यूम हा एरिया ऑफ क्रॉस सेक्शन इंटू त्या वायरचा लेंथ. समजतं तुम्हाला. हा जो रिंग आहे ना, रिंग समजलाय, अशी, बरोबर. तर रिंगचा जो हा क्रॉस सेक्शनल एरिया आहे ना, इंटू जेवढा रिंगचा सर्कम्फरन्स जास्त तेवढा बेसिकली मास जास्त. दोघांसाठी एरिया पण सेम आहे. सो लेंथ ज्याची जास्त त्याचा मास जास्त. आता लेंथ तुम्हाला समजतं का, याचा लेंथ 2πr आहे आणि याचा 2πnr. सो लेंथ n टाइम्स आहे ना, दॅट मीन्स मास पण n टाइम्स असणार आहे. सो हा जो खालचा रिंग आहे त्याचा मास हा n टाइम्स दॅट ऑफ आपल्या ओरिजिनल रिंगचा मास, पहिल्या रिंगचा मास. कॅन्सल, r² पण कॅन्सल, n इंटू दिस n², n³ बनतो. सो n³ जर का 8 बनत असेल तर n ची व्हॅल्यू 2 बनते. किती बनते, 2. ठीक आहे. तर पहा आता क्वेश्चन नंबर 60. क्वेश्चन सर्वजण रीड करून घ्याल व्यवस्थित. क्वेश्चन 60. सर्क्युलर डिस्क, ओके, जसं की रेडियस r आहे. ओके, ठीक आहे. चलो, एक डिस्क आहे, जसं की थिकनेस बहुतेक ते t म्हणतात आणि त्याचा रेडियस जो आहे ना तो आहे r. ओके, मोमेंट ऑफ इनर्शिया जो या डिस्कचा आहे तो आहे Ix अबाउट एन ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर अँड परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. म्हणजे या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया इज Ix. आणखीन एक डिस्क आहे, ठीक आहे. जसं की रेडियस जो आहे ना तो 3r आहे आणि थिकनेस जो त्यांनी केलाय तो t/3 केलाय, म्हणजे 1/3 थिकनेस झालेली. सेम ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया हा Iy आहे, Iy. ठीक आहे, मी एक काम करतो. सो मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ धिस डिस्क, दोघांचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण सरळ सरळ लिहून टाकू. आता सांगा बरं, या डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार आहे. या डिस्कचा मास इंटू r², ठीक आहे, डिवाइड बाय 2, mr²/2, कारण की हा डिस्क आहे. डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा mr²/2 असतो. सिमिलरली या डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार आहे, याचा मास, ओके, इंटू r² म्हणजे काय, 9r², डिवाइड बाय काय, 2. म्हणलं ठीक आहे यार, ओके. आता मास कम्पेअर केला पाहिजे ना दोघांचा. पहिले तर दोघांना चला डिवाइड करा. Ix/Iy, Iy ची व्हॅल्यू शोधायची का, मग मी Iy/Ix करतो. Iy/Ix, ओके. पहा, m इंटू 9r²/2 होल डिवाइड बाय mr²/2, mr²/2. मला वाटतं हा 2 mr² आणि हा सॉरी 2 कॅन्सल, r² कॅन्सल, पण दोघांचा मास सेम नाही आहे. आता आपल्याला काय करायचं माहिती का, आपल्याला याचा मास डिवाइड बाय याचा मास करायचा, मासचा रेशो काढायचा ना, सिम्पल. तर Iy डिवाइड बाय Ix इज इक्वल टू, हा 9 जो आहे तो वरतीच राहणार, इंटू मास ऑफ y डिवाइड बाय मास ऑफ x. या y वाल्याचा मास डिवाइड बाय x वाल्याचा मास. मास कसं काय सेम नाही आहे, पहा ना, रेडियस बदलतोय, डिस्क मोठा होतोय, थिकनेस कमी होतोय, काही ना काही चेंज होईलच ना मासमध्ये. 9 इंटू मास म्हणजे डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम, मास म्हणजे डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. आता y यावाला डिस्कचा व्हॉल्यूम किती आहे, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन म्हणजे पाय r², एरिया ऑफ टॉप, नाही का,
इंटू थिकनेस जो की T/3 आहे. सांगा याचा किती व्हॉल्यूम πr² इंटू थिकनेस T. सो IY डिवाइड बाय IX इज इक्वल टू डेन्सिटी कॅन्सल, पाय कॅन्सल. ओके, 3चा स्क्वेअर हा 9r² बनतो वरती. 9 तर ऑलरेडी आधी पण आहे, सो 9r² बनला. परत थिकनेस पण कॅन्सल होतो ॲक्च्युली, बट इथे 1/3 आहे. ठीक आहे, 1/3 ठेवतो मी पण इथे. डिवाइड बाय हा r² पण कॅन्सल होतो. सो 3 1 3 3 जा 9, सो 27 बनतो इथे नाही का. r² पण कॅन्सल झाला बरं. सो IY by IX is 27. That means IY is equal to 27 times IX. IY is equal to 27 times IX. Question number 61. क्वेश्चन थोडंसं इनकम्प्लीट आहे. विचारतात काय पहा, फिगर शोज ट्रायंग्युलर लॅमिना, एक ट्रायंग्युलर लॅमिना आहे विच कॅन रोटेट अबाउट डिफरंट ॲक्सिस. बरं, अलग अलग ॲक्सिसच्या अबाउट तो रोटेट होतो. द मोमेंट ऑफ इनर्शिया इज बेसिकली थोडंसं क्वेश्चन इनकम्प्लीट आहे, सो काही करायला नको याच्यामध्ये नाही का. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 62 काय म्हणताय, अ युनिफॉर्म डिस्क ऑफ मास 4 kg हॅज रेडियस 0.4 मीटर. ठीक आहे, एक डिस्क आहे, जसं की रेडियस जो आहे तो आहे 0.4 मीटर आणि मास ऑफ डिस्क इज 4 kg. ओके. मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट ॲक्सिस पासिंग थ्रू पॉईंट ऑन इट्स सर्कम्फरन्स अँड परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. म्हणजे या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया किती. बाबा या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया किती असतो डिस्कचा, mr²/2. मग या ॲक्सिसच्या अबाउट काय, पॅरल ॲक्सिस थेरम प्लस mh² करायला लागतं की नाही. h इज r हिअर. ओके, सो काय बनला मग, mr²/2 प्लस mr² इज 3/2 mr². सो 3/2 m म्हणजे मास जो की 4 दिला आहे, r म्हणजे रेडियस 0.4चा स्क्वेअर म्हणजे 0.4 इंटू 0.4. ठीक आहे. सो 1 दिस इज 2, 2 इंटू 3 6 कराल, 6 इंटू 0.2 इंटू 0.2 इज 4/10 इंटू 4/10 अगेन 16. ओके, 16 इंटू 6 96 डिवाइड बाय 100 0.96 बनतो पहा, 0.96. क्वेश्चन नंबर 63. Two bodies rotate kinetic energy. वर्डिंग प्रॉपर नाही, कायनेटिक एनर्जी दोन बॉडीजची E1 आणि E2 आहे. हे पहा, E1 लिहितोय इथे, E2 लिहितोय. दोन रोटेटिंग बॉडीज आहेत ज्यांचे कायनेटिक एनर्जीचे रेशो दिलेत. मोमेंट ऑफ इनर्शिया ओके त्या रोटेटिंग बॉडीचे I1 आणि I2 आहेत. मी एक काम केलं, कायनेटिक एनर्जी हे पहा, कायनेटिक एनर्जी पहिल्याची डिवाइड बाय कायनेटिक एनर्जी दुसऱ्याची E1/2 आहे, बट कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, हाफ I1 ω1². सेकंडचा कायनेटिक एनर्जी इज हाफ I2 ω2², जो की E1 डिवाइड बाय E2 असा आहे. पुढे काही रेशोज दिलेत त्यांनी नाही का, जसं की I1ला त्यांनी I2/3 ठेवलाय, किंवा I1/I2 याला 1/3 लिहू शकता तुम्ही. हे पहा, हाफ पहिले तर मी कॅन्सल करतो. I1/I2 याला तुम्ही 1/3 लिहू शकता. पुढे ω1चं काही आता पता नाही आहे, ठीक आहे यार, ω1/ω2चा स्क्वेअर हे आपल्याला माहिती नाही आहे. E1/E2 दिलं का पहा बरं, E1/E2 इज 27. ओके, सो ω1/ω2चा स्क्वेअर इज इक्वल टू 81. याचा अर्थ ω1 डिवाइड बाय ω2 इज इक्वल टू 9 म्हणजे 9/1. विचारतात काय, L1/L2 L1 डिवाइड बाय L2 विचारतात. L1 याचा अर्थ अँग्युलर मोमेंटम जो की I1 ω1 आणि हा I2 ω2. ω1/ω2 ऑलरेडी काढला आपण 9, बस I1/I2 शोधायचा. ओके, I1/I2 पण ऑलरेडी माहिती आहे आपल्याला, I1/I2 इज 1/3. टाका, किती म्हणतो, 3 म्हणतो की नाही हा. सो आन्सर शुड बी 3:1. ऑप्शन नंबर ए. क्वेश्चन नंबर 64. क्वेश्चन नंबर 64. एक डिस्क आहे ऑफ मास m अँड रेडियस r. डिस्क आहे जसं की मास m आहे आणि जसं की रेडियस हा r आहे. सो हाऊ मच टँजेन्शियल फोर्स शुड बी अप्लाइड टू द रिम, ओके, सो दॅट इट रोटेट विथ अँग्युलर वेलोसिटी ओमेगा इन टाइम t.
आय गेस इनिशियली रेस्टला आहे असं आपण इथे ॲज्युम करतो, बरोबर. तर असा किती फोर्स लावला पाहिजे, टँजेन्शियल फोर्स असं किती लावला पाहिजे आपण, सो दॅट तो ओमेगा अँग्युलर व्हेलॉसिटी गेन करतो इन टाइम टी. बरं, आपल्याला माहिती टॉर्क म्हणजे काय असतो, आय इंटू अल्फा. डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया किती असतो, mr²/2. अल्फा म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. कितीने अँग्युलर व्हेलॉसिटी चेंज झाली, ओमेगाने. 0 वरून ओमेगा झाली टी टाईममध्ये. टॉर्कचा पण फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. काय असतो टॉर्कचा फॉर्म्युला, फोर्स इंटू तो डिस्टन्स असतो ॲक्सिस पासून जो की आर आहे. काय शोधायचं आपल्याला, फोर्स शोधायचा ना. तर आर आणि आर कॅन्सल. सो फोर्स जो मिळतोय तो किती मिळतोय, mr/2t. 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 ऑप्शन नंबर सी. पुढे क्वेश्चन नंबर 65. युनिफॉर्म रॉड ऑफ लेंथ 2L. एक रॉड आहे जसं की लेंथ 2L आहे, हॅज कॉन्स्टंट मास पर युनिट लेंथ m. ठीक आहे. लिनियर मास डेन्सिटी इज m, म्हणजे एका मीटरला m एवढा मास आहे त्याच्याकडे. तर 2L एवढा लेंथ आहे, म्हणजे 2L मीटरला त्याचा जो टोटल मास असणार आहे की नाही त्या रॉडचा, तो m इंटू 2L असणार आहे. मी रिपीट करतो, एका मीटरला m मास, तर 2L मीटरला m इंटू 2L एवढा मास. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ रॉड अबाउट अन ॲक्सिस पासिंग थ्रू इट्स सेंटर असेल डेफिनेटली अँड परपेंडिक्युलर टू इट्स लेंथ. इथून जो ॲक्सिस पास होतो ना, तर या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया विचारतात, जो की माहिती आहे आपल्याला ml²/12 असतं. मास किती आहे, m इंटू 2L. लेंथ किती आहे, लेंथ हा 2L आहे इथे, म्हणजे लेंथचा स्क्वेअर हा 4L² बनेल, डिवाइड बाय 12 करतोय मी इथे, करेक्ट. सो काय बनणार मग हा, m L³ इंटू वरती 8 आहे, डिवाइड बाय खालती 12 आहे. 4चा टेबल, 4 2 4 3. सो 2 ml³/3 आएगा, 2 ml³/3, करेक्ट. ओके, क्वेश्चन नंबर 66. आय गेस क्वेश्चन नंबर 66 हा या लेसनचा नाही आहे. सो क्वेश्चन नंबर 66ला जरा आपण इथे स्किप करतोय. कॅपॅसिटरचा क्वेश्चन दिसतोय मला तो जरा. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 67. चलो पहा काय. एक स्क्वेअर आहे, ठीक. तर स्क्वेअरच्या कॉर्नर्सला नाही का 4 स्पियर्स, इच ऑफ मास m अँड रेडियस r. हर एक स्पियरचा रेडियस ना r आहे, बरोबर. तर हे जे स्पियर्स आहेत हे कॉर्नरला ठेवलेत स्क्वेअरच्या, ऑफ साइड L. स्क्वेअरचा साइड हा L आहे म्हणा, ओके. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ सिस्टम अबाउट एनी साइड. हे घ्या आता, ही जी साइड आहे ना, या साइडच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया काय, या अख्ख्या डायग्रामचं. आता ही जी साइड आहे, तर या स्पियरसाठी डायमीटर आहे आणि या पण स्पियरसाठी डायमीटर आहे. मग या स्पियरचा मोमेंट ऑफ इनर्शिया किती असणार, 2/5 mr², प्लस या स्पियरचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस डायमीटर इज 2/5 अगेन mr², प्लस या स्पियरचा मोमेंट ऑफ इनर्शिया किती असणार, पहा बरं, 2/5 mr². आयडियली या स्पियरचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस ॲक्सिस इज 2/5 mr², प्लस mh², कारण की हा आपला ॲक्सिस नाही, आपला ॲक्सिस हा आहे, पॅरलल आहे, पॅरलल. सो प्लस m म्हणजे त्याचा मास इंटू h², जो की L² आहे इथे आपल्या केसमध्ये. सिमिलरली या पण स्पियरचा मोमेंट ऑफ इनर्शिया जो आहे ना या ॲक्सिसच्या अबाउट, तो आहे 2/5 mr² प्लस m इंटू तो डिस्टन्सचा स्क्वेअर, कारण की आपल्याला काढायचं या ॲक्सिसच्या अबाउट. सो प्लस ml² करायला लागेल आपल्याला. सो आता काय होतं, 2/5 2/5 2/5 2/5 असं 4 वेळेस. सो 4 इंटू 2/5 mr² प्लस ml² हे दोनच वेळेस आलेलं आहे. सो 2 ml². तर हा आपला आन्सर असला पाहिजे, 8/5 mr², 8/5 mr² प्लस 2 ml². ऑप्शन नंबर सी. क्वेश्चन नंबर 68. काय पहा, solid cylinder of mass m and radius r rolls down a smooth inclined plane. ओके, ठीक आहे. एक सॉलिड सिलेंडर आहे
जो की रोल होतोय इन्क्लाइन प्लेनवरती. अँगल वगैरे काही दिलं का पाहूया आपण. नाही, ॲज्युम करा थीटा. रोज डाऊन अँड इन्क्लाइन प्लेन अबाउट इट्स ओन ॲक्सिस, म्हणजे या ॲक्सिसच्या अबाउट. हा वाला ॲक्सिस इथून पास होतो आतमध्ये. ठीक, पुढे बॉटमला तो रीच होतो विथ वेलोसिटी व्ही म्हणे. व्ही वेलोसिटीवरती तो जातो बॉटमला. द हाईट ऑफ इन्क्लाइन प्लेन इज व्हॉट. बाबा या इन्क्लाइन प्लेनचा हाईट किती आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मी एक काम करतो, एकदम खाली गेल्यानंतर जी कायनेटिक एनर्जी आहे ना, टोटल एनर्जी जेवढी आहे खाली गेल्यानंतर तेवढीच एनर्जी वरती पण असली पाहिजे की नाही. खालती ॲक्च्युली कायनेटिक एनर्जी आणि वरती आहे पोटेन्शियल एनर्जी. सो कायनेटिक एनर्जी ॲट बॉटम शुड बी इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी ॲट टॉप. आता टॉपचा पोटेन्शियल एनर्जी हा mgh असला पाहिजे, मास ऑफ सिलेंडर इंटू जी इंटू दॅट हाईट. आता खालची कायनेटिक एनर्जी ही दोन टाईपची कायनेटिक एनर्जी, एक तर ट्रान्सलेशनल, ओके, आणि एक आहे रोटेशनल, कारण की रोल होऊन येतो ना खाली. ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी शुड बी हाफ mv². रोटेशनल कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू हाफ I ओमेगा². ओमेगा हाफ I ओमेगा². ओमेगा² तर मी सरळ सरळ v²/r² असं लिहू शकतो. I म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया. आता सांगा बरं, या ॲक्सिसच्या अबाउट म्हणजे या पॉईंटमधून पास होऊन असं आतमध्ये त्या ॲक्सिसच्या अबाउट सिलेंडरचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय. सिलेंडर ॲक्ट्स ॲज अ डिस्क. खूपच जास्त थिकनेसवाला डिस्क आहे तो, बरोबर ना. सिलेंडर म्हणजे खूप जास्त थिकनेसवाला डिस्क. एवढा थिकनेस आहे, एवढा, बरोबर. तर डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया mr²/2 असतो ना. टाकून द्या mr²/2 म्हणून. दॅट शुड इक्वल टू mgh. हे पहा, m सगळीकडून कॅन्सल करा. आपल्याला हाईट शोधायचं आहे ना, करा बरं कॅल्क्युलेशन. तर काय बनेल, v²/2 प्लस r² कॅन्सल, v²/4. इथे लिहू वरती v²/2 प्लस v²/4 इज इक्वल टू gh बनतो. ओके, सो इथे 4 लिहितो, इथे 2 लिहितो. सो 3v²/4. 3v²/4 इज इक्वल टू g इंटू h. सो g जातो खाली. सो 3v²/4g इज इक्वल टू h. 3v²/4g, 3v² डिवाइड बाय 4g हा आहे आपला h. क्वेश्चन नंबर 69. व्हील इज ॲट रेस्ट, ओके, इन हॉरिझॉन्टल पोझिशन. ठीक आहे, एक व्हील आहे. व्हील म्हणजे फ्लाय व्हील म्हणजे डिस्क. मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट वर्टिकल ॲक्सिस पासिंग थ्रू इट सेंटर इज I. या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया जो आहे तो आहे I. अ कॉन्स्टंट टॉर्क R ॲक्ट्स ऑन इट फॉर t सेकंड्स. टॉर्क ॲक्ट होतोय t सेकंडवरती. t बेसिकली टॉर्क हा किती आहे R, आणि हा t सेकंडसाठी ॲक्ट होतो. म्हणलं ओके. चेंज इन रोटेशनल कायनेटिक एनर्जी इज व्हॉट. सुरुवातीची कायनेटिक एनर्जी तर 0 आहे. आता टॉर्क ॲक्ट झाल्यामुळे तो थोडासा गोल तर फिरणारच ना विथ सम अँग्युलर वेलोसिटी. सो हाफला हाफ मोमेंट ऑफ इनर्शिया इज I. ओमेगा अँग्युलर वेलोसिटी किती आहे, v इज इक्वल टू u प्लस at. म्हणजेच ओमेगा2 इज इक्वल टू ओमेगा1 प्लस अल्फा t. ओमेगा1 तर 0 आहे, कारण की सुरुवातीला 0 वेलोसिटी होती त्याची, बरोबर. तर राहिला प्रश्न अल्फा. अल्फा म्हणजे अँग्युलर ॲक्सेलरेशन, जो की आपल्याला शोधून इथे टाकायचा आहे. म्हणजे आपल्याला ओमेगा2 म्हणजे फायनल अँग्युलर वेलोसिटी निघेल, जो की आपल्याला इथे टाकायची. ठीक आहे. तर टॉर्कचा फॉर्म्युला असतो पहा I इंटू अल्फा. टॉर्क इथे R दिलाय. टॉर्क इज इक्वल टू I अल्फा. सो R इज इक्वल टू I अल्फा. I खाली जाऊन डिवाइड होतो. सो अल्फा इज R बाय अल्फा. अल्फा इज R बाय I. सो ओमेगा2 जो निघतो आपल्याला तो अल्फा म्हणजे R डिवाइड बाय I इंटू T. सो हा आहे आपला ओमेगा2, जो की आपण इथे टाकणार आहे. R बाय I इंटू T चा स्क्वेअर करायचा आपल्याला इथे. ठीक आहे. सो काय बनणार, हाफला हाफ I R² T² बाय अगेन I². सो I आणि हा स्क्वेअर कॅन्सल. ठीक आहे. सो आन्सर काय बनतो मग, होल्ड करा. सो आन्सर बनतो आपला R² T² बाय 2I. आहे का कुठे R²? R नाही आहे, तो टॉर्कचा सिम्बॉल आहे होत तो. R² T² बाय 2I, बरोबर. ऑप्शन नंबर ए. इथे जो टॉर्क आहे ना, तर तो सिम्बॉल त्यांनी चुकून R लिहिला.
टाईप करणारा थोडासा टेक्निकल बॅकग्राऊंडचा नाही आहे, सो असे इश्यूज होऊ शकतात. क्वेश्चन नंबर 70. Solid sphere's moment of inertia about diameter is I. Okay. It is then casted into 27 small spheres. आता याला ना 27 छोट्या छोट्या स्पिअर मध्ये आपण कन्वर्ट केलं का. पुढे मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ इच न्यू स्पिअर इज व्हॉट. हे घ्या. आता छोटा स्पिअर म्हणजे पण स्पिअरच आहे शेवटी. मग त्या स्पिअरचा पण मोमेंट ऑफ इनर्शिया हा 2/5 mr² आहे. 2/5 mr² आहे. फक्त m हा याचाच मास आणि r हा याचाच रेडियस, एवढाच फरक आहे फक्त. आता याचा मास किती असणार आहे बाबा. एक सॉलिड स्पिअर जो मोठा सॉलिड स्पिअर आहे हा 27 स्पिअर मध्ये जर का कन्वर्ट झाला तर एका छोट्या स्पिअरचा मास हा त्या मोठ्या स्पिअरचा मास डिवाइड बाय 27 असेल ना. m/27 प्लस m/27 प्लस m/27 प्लस m/27 असं 27 वेळेस कराल तर ओव्हरऑल m बनेल. ठीक आहे. आता राहतो प्रश्न रेडियसचा, r²चा. आता बघा काय, याचा व्हॉल्यूम आणि याचा व्हॉल्यूम सगळ्यांचा व्हॉल्यूम सेम असणार आहे. आता याचा व्हॉल्यूम म्हणजे 4/3 πr³ आणि यांचे व्हॉल्यूम म्हणजे काय 27 × 4/3 4/3 पाय. छोट्याचा रेडियस कॅन्सल कॅन्सल, बरोबर. मग काय बनेल सांगा बरं. छोट्याचा रेडियस हा r/3 बनतो, हा खाली जाऊन डिवाइड होतो 27. मग क्यूब रूट काढा, बरोबर. मग आता त्या छोट्याच्या रेडियसचा स्क्वेअर मोमेंट ऑफ इनर्शिया, छोट्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचा ना. सो 2/5 इंटू छोट्याचा मास इंटू छोट्याचा रेडियसचा स्क्वेअर. छोट्याचा मास तर घेतलाय आपण m/27. आता छोट्याचा रेडियस इज r/3 चा स्क्वेअर. आता बघा किती बनतो हा. मला वाटतं इथे 3चा स्क्वेअर 9 करू आपण. 9 × 27, 9 × 27 हे 243 होतो. आणि बाकी 2/5 ला 2/5 जशाला ठेवतोय जशाला तसा, m ला m जशाला तसा, r² ला r² जशाला तसा. हा तर त्या मोठ्या स्पिअरचा मोमेंट ऑफ इनर्शिया आहे, कारण की हा मोठ्या स्पिअरचा मास आहे, हा मोठ्या स्पिअरचा रेडियस आहे. सो मोठ्या स्पिअरचा मोमेंट ऑफ इनर्शिया डिवाइड बाय 243. ओके. क्वेश्चन नंबर 71. अ थिन सर्क्युलर रिंग ऑफ मास m, एक सर्क्युलर रिंग आहे जसं की मास कॅपिटल M आहे अँड रेडियस r, is rotating about its axis with angular velocity ओमेगा. ओमेगा अँग्युलर व्हेलॉसिटी गोल फिरतोय. आता इथे ना दोन पार्टिकल आहेत. ओके, बघा काय, दोन अशी पार्टिकल आहेत ज्यांचं की मास m आणि m आहे म्हणे. ठीक आहे. डायमेट्रिकली अपोजिट पॉइंट वरती अटॅच झालेली आहेत. तर अँग्युलर व्हेलॉसिटी ऑफ रिंग विल बिकम व्हॉट. हे बघा, हे लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मोमेंटमचं क्वेश्चन आहे. इनिशियल अँग्युलर मोमेंटम इज इक्वल टू फायनल अँग्युलर मोमेंटम. इनिशियल मोमेंट ऑफ इनर्शिया काय होता, रिंगचा मास m, रेडियस हा r होता, mr² होता की नाही. ω1 पहिला अँग्युलर व्हेलॉसिटी वॉज ओमेगा. नंतरचा मोमेंट ऑफ इनर्शिया, हे बघा रिंग तर जशाला तशीच आहे रे, पण कॅपिटल m आहे ना रिंगचा मास, सॉरी रिंगच्या मासला कॅपिटल m लिहितो. नंतरचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया प्लस हा जो छोटा मास आहे ना, हा छोटा मास इथे आहे. या छोट्या मासचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस ॲक्सिस इट शुड बी व्हॉट mr². छोटासा मास r डिस्टन्स वरती ॲक्सिस पासून, सो mr² प्लस अगेन या छोट्या मासचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज अगेन mr² इंटू ω2. ठीक आहे. तर इथे mr² इंटू ओमेगा, इथून सर्व ठिकाणून r² जर का कॉमन केला तर m प्लस m इज लाईक 2m इंटू ω2. r² विल गेट कॅन्सल. सो ω2 नंतरचा अँग्युलर व्हेलॉसिटी विल बिकम m इंटू ओमेगा डिवाइड बाय m प्लस 2m. असा बनतोय का, m इंटू ओमेगा डिवाइड बाय m प्लस 2m. ऑप्शन नंबर ए. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 72. पहा,
क्वेश्चन नंबर 72 मध्ये काय विचारण्यात आलेलं आहे? फ्रॉम अ युनिफॉर्म सर्क्युलर डिस्क ऑफ मास 9m, एक मोठा असा सर्क्युलर डिस्क आहे. ठीक ठीक आहे, असा एक मोठा सर्क्युलर डिस्क आहे. तर याचा जो मास आहे लेट दॅट बी 9m आणि जो रेडियस आहे तो r आहे, कॅपिटल R. याचा रेडियस आहे ना तो कॅपिटल R आहे. ओके, पुढे स्मॉल डिस्क ऑफ रेडियस r/3 इज रिमूव्ड. r/3 रेडियसचा एक स्मॉल डिस्क जो आहे ना तो बेसिकली काढण्यात आलेला आहे. ठीक आहे, असा एक होल पाडला ऍक्च्युली खरं सांगायचं तर. ओके, असा ना एक होल पाडण्यात आलाय, सरळ सिंपल एवढा पार्टच काढून टाकलेला आहे. सेंटर ऑफ स्मॉल डिस्क इज ॲट 2r/3 फ्रॉम द सेंटर ऑफ ओरिजिनल डिस्क. हे बघा कसं आहे माहिती का, स्मॉल डिस्क जो आहे ना तो r/3 वरती आहे. सॉरी, r/3 त्याचा रेडियस आहे, पण डेफिनेटली हा टोटल r आणि हा जर का r/3 असेल तर हा डिस्टन्स 2r/3 असेल ना. किंवा असं समजा की 2r/3 एवढा डिस्टन्स जाऊन त्या छोट्या डिस्कचा सेंटर असला पाहिजे. आता इथून जर का सेंटर कन्सिडर करून जर का छोटा डिस्क काढाल r/3 डायमेन्शनचा तर तो इथे असा टच करेल, हे समजून घ्या पहिले. सो 2r/3 प्लस r/3 विल बिकम r. पुढे मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ रिमेनिंग डिस्क अबाउट अन ॲक्सिस परपेंडिक्युलर टू प्लेन, या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया किती असेल आपल्याला असं विचारतात. ठीक आहे, एक काम करू आपण. अख्खा जो डिस्क होता की नाही आधी त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया किती असेल सांगा बरं. m बरोबर r²/2 एवढा मोमेंट ऑफ इनर्शिया आहे त्या मोठ्या डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया. जर का होल पाडला नाही तर, आता होल पाडल्यामुळे मोमेंट ऑफ इनर्शिया कमी होणार. आता आपल्याला हे विचार करायचा आहे की या ॲक्सिसच्या अबाउट हा जो एक डिस्क आहे ना, हा डिस्क, तर त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया किती आहे असं आपण विचार करू. म्हणजे होल पाडलेला जो डिस्क आहे त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण काढू या ॲक्सिसच्या अबाउट आणि तो सरळ सरळ मायनस करून टाकू. सांगा बरं, होल पाडलेला जो डिस्क आहे त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज अगेन mr²/2 बरोबर, पण त्याचा मास माहीत नाही आहे. हे पहा, रेडियस माहिती आहे त्याची r/3/2, समजलं ना. बस त्याचा मास लिहा तुम्ही. त्याचा मास ना m असणार आहे ॲक्च्युली. कसं काय सांगतो, मोठ्या डिस्कचा रेडियस r आहे आणि छोट्या डिस्कचा रेडियस हा r/3 आहे. रेडियस हा 1/3 झाला. रेडियस 1/3 झाला तर तुमच्या माहितीच तो एरिया 1/9 होईल. 1/9 होईल एरिया, आणि डिस्कचा मास ना एरियाला प्रोपोर्शनल असणार आहे. सांगतो कसं काय. मास ऑफ डिस्क इज इक्वल टू डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. डेन्सिटी किती रे बाबा डिस्कचा, टॉपचा एरिया इंटू थिकनेस. ओके, सॉरी, डेन्सिटी आहे, व्हॉल्यूम किती आहे, टॉपचा एरिया, ओके, इंटू थिकनेस. आता जो टॉपचा एरिया असतो की नाही तर तो तर πr² असणार की नाही, करेक्ट. थिकनेस तर दोघांची सेमच आहे अशी, म्हणजे मास हा रेडियसच्या स्क्वेअरला प्रोपोर्शनल आहे. आता रेडियस जर का 1/3 केला ना तुम्ही तर मास हा त्याच्या स्क्वेअरला म्हणजे 1/9 होईल. 1/9. मग याचा मास 9m असेल तर याचा मास हा 1/9, दॅट मीन्स m होईल फक्त. समजलंय सर्वांना. सो त्याचा मास मी इथे फक्त m लिहिलाय. सो मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दिस रिमूव्ह केलेल्या डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस पर्टिक्युलर ॲक्सिस इज mr²/2. बट आपल्याला तर या ॲक्सिसच्या अबाउट पाहिजे. पॅरल ॲक्सिस थेरम प्लस mh². किती डिस्टन्स हा 2r/3 चा होल स्क्वेअर. आता हे कॅल्क्युलेशन केलं की आन्सर येऊन जातो. सो 9mr²/2 मायनस ऑफ, ओके, mr² डिवाइड बाय 3चा स्क्वेअर 9 इंटू 2 इज 18. परत इथे मायनस होतो. ओके, सो r², 2चा स्क्वेअर 4 बनतो, 4 डिवाइड बाय 9 बनतो, 4 डिवाइड बाय 9 बनतो. ओके, आता हे कॅल्क्युलेशन करूया. तर
चेक करा काय होतं का रे बाबा मॉडिफिकेशन. मला वाटतं इथे 8 लिहितो आणि इथे 18 लिहितो. 18 सेम झाला नाही का. मायनस एम आर स्क्वेअर मायनस 8 एम आर स्क्वेअर इज मायनस 9 एम आर स्क्वेअर. सो 9 एम आर स्क्वेअर बाय 2. ओके. सो मायनस एम आर स्क्वेअर मायनस 8 एम आर स्क्वेअर इज मायनस 9 एम आर स्क्वेअर. बाय खाली किती आहे 18 आहे. म्हणलं ओके. सो 9 1 अँड 9 2 जा 18. सो 9 एम आर स्क्वेअर बाय 2 मायनस एम आर स्क्वेअर बाय 2. 9 एम आर स्क्वेअर बाय 2 मायनस एम आर स्क्वेअर बाय 2. 2 ला 2. 9 एम आर स्क्वेअर मायनस एम आर स्क्वेअर इज 8 एम आर स्क्वेअर. काय बनला मग हा 4 एम आर स्क्वेअर. ऑप्शन नंबर ए 4 एम आर स्क्वेअर आपला आन्सर आहे. पाहता पुढे क्वेश्चन नंबर 73. ओके. रिंग अँड डिस्क हॅव सेम मास. एक रिंग आहे एक डिस्क आहे, दोघांचा मास सेम आहे. याचा पण मास एम याचा पण मास एम. रेशो ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग अबाउट टँजंट इन इट्स प्लेन सेम मास अँड रेडियस. सॉरी मास पण सेम आणि रेडियस पण सेम. काय चलो रेशो ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग अबाउट टँजंट इन इट्स प्लेन. बघा रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट डायमीटर काय असतो एम आर स्क्वेअर बाय 2 असतो. प्लस मग अबाउट टँजंट काय असतो टँजंट इन इट्स प्लेन. म्हणजे हे तर पॅरलल ॲक्सिस आहे ना. पॅरलल ॲक्सिसच्या केसमध्ये काय करतो सेंट्रॉइडमधून सेंटर ऑफ मासमधून पास होणारा ॲक्सिसच्या अबाउट जो मोमेंट ऑफ इनर्शिया असतो प्लस एम एच स्क्वेअर करतो आपण. सो हा झाला रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट टँजंट इन इट्स प्लेन डिवाइड बाय. पुढे काय म्हणतात रेशो कोणासोबत टू दॅट ऑफ डिस्क अबाउट इट्स डायमीटर. डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट डायमीटर काय आहे. हे पहा डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस पर्टिक्युलर ॲक्सिस इज एम आर स्क्वेअर बाय 2 आहे. बट डायमीटरच्या अबाउट काय असतं माहिती का डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा एम आर स्क्वेअर डिवाइड बाय 4 असतो. आता हा ॲडिशन किती बनतो 3/2 एम आर स्क्वेअर डिवाइड बाय एम आर स्क्वेअर डिवाइड बाय 4. एम आर स्क्वेअर कॅन्सल. 4 सर्वात वरती जातो. 12 डिवाइड बाय 2 बनतो दॅट इज इक्वल टू 6. सो आन्सर शुड बी 6:1. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 73 केला ना आपण आता. क्वेश्चन नंबर 74 पहा बरं. क्वेश्चन नंबर 74. Two bodies have their moment of inertia I and 2I. एकाचं I आहे एकाचं 2I. पुढे about their axis of rotation. If their kinetic energy of rotation are equal, kinetic energy same आहे म्हणे दोघांचं. एक काम करतो kinetic energy of पहिल्याचा kinetic energy is equal to दुसऱ्याचा kinetic energy. पहिल्याचा kinetic energy is half I1 omega 1 square. सेकंडचा half I2 omega 2 square. नंतर रेशो ऑफ अँग्युलर मोमेंटम विचारतात ना. ठीक आहे. सो हाफला हाफ कॅन्सल करतो मी इथे. I1ला I1 लिहितो इंटू ओमेगा 1 स्क्वेअर इज इक्वल टू, किंवा असं करू शकता तुम्ही ॲक्च्युली मल्टिप्लाय डिवाइड बाय I1 करतो मी इथे. समजा जर का मी इथे I1 लिहिलं तर खाली पण I1 लिहायला लागेल मला. मी इथे I2 लिहिलं तर मला खाली पण I2 लिहायला लागेल. I1 स्क्वेअर ओमेगा 1 स्क्वेअर इज I1 ओमेगा 1 होल स्क्वेअर डिवाइड बाय I1. परत I2 स्क्वेअर इंटू ओमेगा 2 स्क्वेअर इज I2 ओमेगा 2 होल स्क्वेअर डिवाइड बाय खाली I2 आहे. पण I2 हा 2I1 आहे. हे एकदम स्टार्टिंगमध्येच दिलं त्यांनी 2I. बरोबर. सो I1 कॅन्सल. आता ते कशाचा रेशो विचारतात अँग्युलर मोमेंटमचा. बरोबर. आता हा जो आहे ना तो जातो इकडे. सो I1 ओमेगा 1 होल स्क्वेअर डिवाइड बाय I2 ओमेगा 2 होल स्क्वेअर इज इक्वल टू 1/2 बनतो. आता अंडररूट जर का कराल तर 1/√2 बनतो आणि हा स्क्वेअर कॅन्सल होतो. सो हा आहे अँग्युलर मोमेंटम. सो अँग्युलर मोमेंटमचा रेशो इज 1:√2. ऑप्शन नंबर सी. पुढे क्वेश्चन नंबर 75. सॉलिड स्फिअर ऑफ मास m अँड रेडियस r. एक सॉलिड स्फिअर आहे जसं की मास m आहे आणि रेडियस आहे r इज रोटेटिंग अबाउट इट्स डायमीटर. ओके. पुढे एक डिस्क आहे म्हणे जसं की मास सेम आहे. परत अ डिस्क ऑफ सेम मास अँड रेडियस इज ऑल्सो रोटेटिंग अबाउट अन ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर अँड परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. ओके.
बट अँग्युलर स्पीड इज ट्वाइस दॅट ऑफ स्पियर. ओके, याचा अँग्युलर स्पीड ओमेगा असेल तर याचा अँग्युलर स्पीड इज 2 ओमेगा. रेशो ऑफ कायनेटिक एनर्जी ऑफ डिस्क टू दॅट ऑफ स्पियर इज. रेडियस बद्दल काही बोललोय का? सॉलिड स्पियर ऑफ मास m अँड रेडियस r इज रोटिंग अबाउट डायमीटर. ओके, डिस्क ऑफ सेम मास अँड रेडियस. ठीक आहे, मास अँड रेडियस दोघांचा सेम आहे. आता याचा कायनेटिक एनर्जीचा रेशो विचारतात. सो कायनेटिक एनर्जी ऑफ स्पियर इज हाफ I1 ओमेगा 1 स्क्वेअर. कायनेटिक एनर्जी ऑफ डिस्क इज हाफ I2 ओमेगा 2 स्क्वेअर. हाफ हाफ कॅन्सल. स्पियरचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज 2/5 mr स्क्वेअर इंटू ओमेगा. व्हॉट इज ओमेगा? ओमेगा स्क्वेअरला ओमेगा डिवाइड बाय डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज mr स्क्वेअर बाय 2 असतो ॲक्च्युली. सो मास तर सेम आहे. ओके, रेडियस पण सेम आहे, mr स्क्वेअर बाय 2 करू का, डिवाइड बाय 2. बस अँग्युलर वेलोसिटी जो आहे तो डबल आहे, म्हणजे हा 4 ओमेगा स्क्वेअर होईल. 2 ओमेगाचा स्क्वेअर इज 4 ओमेगा स्क्वेअर. बाकी सगळं काही सेम आहे. mr स्क्वेअर कॅन्सल. 2 सर्वात वरती जाणार. ओके, 2 सर्वात वरती तर 4 बनणार. तो 4 डिवाइड बाय 5. इथे वरती ओमेगा स्क्वेअर आहे आणि खालती इथे 16 ओमेगा स्क्वेअर बनणार आहे. कॅन्सल. सो 4 1 4 4 चा 16. सो आन्सर शुड बी 1:20. काही मिस्टेक केलेला आहे का मी? चेक करू द्या मला. 1:20 तर आन्सर दिसत नाही आहे. परत करतो, काहीतरी रॉंग केलं असणार आहे. ओके, सॉलिड स्पियर ऑफ मास m अँड रेडियस r इज रोटेटिंग अबाउट इट्स डायमीटर. सॉलिड स्पियर जो की रोटेट होतो अबाउट डायमीटर, मास m आहे आणि रेडियस आहे r. ओके, a disk of same mass and radius is also rotating about an axis passing through center and perpendicular to its plane, but angular speed is twice that of sphere. The ratio of kinetic energy of disk to that of sphere. पहिले डिस्क नंतर स्पियर घ्यायचं. ठीक आहे, डिस्कचा कायनेटिक एनर्जी इज हाफ I ओमेगा स्क्वेअर डिवाइड बाय स्पियरचा कायनेटिक एनर्जी इज हाफ I ओमेगा स्क्वेअर. हाफ हाफ कॅन्सल. डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा m r स्क्वेअर बाय 2 असणार आहे. पहा, मास दोघांचा सेम आहे, रेडियस दोघांचा सेम आहे. mr स्क्वेअर बाय 2 लिहिला आहे इंटू डिस्कचा जो ओमेगा आहे ना, तर तो डबल आहे, डबल कम्पेअर टू स्पियरचा ओमेगा. दिलं इथे. अँग्युलर स्पीड इज ट्वाइस दॅट ऑफ स्पियर. आता स्पियरचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा 2/5 mr स्क्वेअर आहे इंटू स्पियरचा ओमेगा हा सिम्पल ओमेगाचा आहे फक्त. आता काय होतं पहा, हा 5 पहिले तर सर्वात वरती गेला. मला वाटतं mr स्क्वेअर पहिले आपण कॅन्सल करून टाकू. 5 सर्वात वरती गेला तर 2चा स्क्वेअर 4 इंटू दॅट 5 इज 20. सो 20 ओमेगा स्क्वेअर आहे वरती, डिवाइड बाय खाली 2 इंटू 2 4 बनतो आणि खाली पण ओमेगा स्क्वेअर राहणार आहे. सो कॅन्सल. सो हा 5/1 बनतो. सो आन्सर शुड बी 5:1. ठीक आहे. नेक्स्ट सम, क्वेश्चन नंबर 76. चलो पाहू. डिस्क ऑफ मास 10 kg. एक डिस्क आहे, जसं की मास ना 10 kg. ओके, अँड रेडियस 0.1 मीटर असणार आहे बहुतेक. तो 0.1 मीटर हा रेडियस आहे. इज रोटेटिंग ॲट 120 रिव्होल्यूशन पर मिनिट. ओके, अँग्युलर वेलोसिटी इज 120. रिव्होल्यूशन मीन्स लाईक 2π रेडियन पर मिनिट, म्हणजे 60 सेकंड्स. सो दिस 1, दिस 2. सो आन्सर शुड बी 4π. अँग्युलर वेलोसिटी इज 4π रेडियन पर सेकंड. पुढे. ओके, रिटार्डिंग टॉर्क. ओके, ब्रिंग्स टू रेस्ट इन 10 सेकंड. म्हणजे एक टॉर्क आहे जो की याला रेस्टवरती आणतो 10 सेकंडमध्ये. बरं, तुम्हाला माहिती का आता की फायनल अँग्युलर वेलोसिटी ही 0 झाली रेस्टवरती. म्हणजे इनिशियल 4π होती बट फायनल 0 झाली. अँग्युलर ॲक्सेलरेशन किती असतो? फायनल मायनस इनिशियल डिवाइड बाय टाइम टेकन. ओके, सो फायनल 0 मायनस इनिशियल इज 4π डिवाइड बाय टाइम टेकन इज 10. सो -π/5 -π डिवाइड बाय 5 हा आपला अँग्युलर ॲक्सेलरेशन आहे, रिटार्डेशन. पुढे ठीक आहे. आता टॉर्कची व्हॅल्यू कशी काढणार? I इंटू अल्फा करू शकतो ना आपण. मला वाटतं टॉर्कची व्हॅल्यू पण आपण काढूनच टाकू. हे पहा, टॉर्क इज इक्वल टू I इंटू अल्फा. I म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया, जो की mr स्क्वेअर डिवाइड बाय 2 असणार आहे रिंग डिस्कच्या केसमध्ये. आणि अल्फा तर π/5 आहेच आहे ऑलरेडी. ठीक आहे. सो काय बनणार? खाली 10 बनणार, वरती π आहेच आहे. मास किती आहे? मास आहे 10.
म्हणलं ओके. आणि रेडियसचा स्क्वेअर, रेडियस 0.1चा स्क्वेअर इज 0.01, 10 कॅन्सल. सो टॉर्क जो आहे तो आहे 0.01 इंटू पाय. म्हणलं ओके. पुढे इफ द सेम टॉर्क, ओके, हा जो सेम टॉर्क आहे ना, हा कशामुळे ॲक्ट झाला आहे माहिती का? फोर्समुळे ॲक्ट झाला आहे, जो की टँजेन्शियली ॲक्ट होतो ऑन द रिम ऑफ डिस्क. म्हणजे असा एक फोर्स लावण्यात आलेला आहे टँजेन्शियली, याच्यामुळे हा टॉर्क ॲक्ट झालेला आहे. बरोबर. तर फोर्स किती ॲक्ट होतो असं विचारतात ते. मला माहिती की टॉर्कचा फॉर्म्युला काय असतो? फोर्स इंटू डिस्टन्स. डिस्टन्स म्हणजे रेडियस येतो ॲक्च्युली. हा 0.1 सरळ सरळ तिकडे जाऊन डिवाइड होणार ना. सो किती बनणार? हा 0.1 इंटू पाय, 0.1 इंटू पाय एवढा फोर्स ॲक्ट होतो. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 77. रोटेटिंग बॉडी हॅज अ अँग्युलर मोमेंटम L, फ्रिक्वेन्सी हाफ केली अँड कायनेटिक एनर्जी डबल केली, तर अँग्युलर मोमेंटमला काय होईल म्हणे? तेव्हा पहिलं तर मी सांगतो, कायनेटिक एनर्जी हा हाफ आय ओमेगा स्क्वेअर आहे. इफ फ्रिक्वेन्सी इज हाफ, फ्रिक्वेन्सी जर का हाफ केली तर ओमेगा स्क्वेअर हा 1/4 होईल. 1/4 होईल काय? बट द कायनेटिक एनर्जी इज डबल. कायनेटिक एनर्जीला डबल होण्यासाठी मोमेंट ऑफ इनर्शिया 8 टाइम्स झाला पाहिजे. 8/4 ना. ओव्हरऑल कायनेटिक एनर्जी डबल तेव्हाच होऊ शकते. म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया हा 8 टाइम्स झाला. तर आता अँग्युलर मोमेंटम किती होईल म्हणे? अँग्युलर मोमेंटम आय ओमेगा असतो. मोमेंट ऑफ इनर्शिया 8 टाइम्स झालाय. फ्रिक्वेन्सी काय झालेली आहे पहा बरं. फ्रिक्वेन्सी इज हाफ. ओके. सो समजतं तुम्हाला, मोमेंट ऑफ इनर्शिया हा 8 टाइम्स झालेला आहे. एकच मिनिट. सो आय इंटू ओमेगा आपला अँग्युलर मोमेंटम आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया 8 टाइम्स झाला आहे आणि अँग्युलर वेलोसिटी बेसिकली हाफ होते. सो डेफिनेटली अँग्युलर मोमेंटम हा 4 टाइम्स होईल ना. बरोबर, 4 टाइम्स दॅट ऑफ ओरिजिनल अँग्युलर मोमेंटम. करेक्ट. ठीक आहे. मला वाटतं हा क्वेश्चन आपण ऑलरेडी केला आहे. इव्हन याच बुकमध्ये थोडंसं शोधाल तर तुम्हाला हा क्वेश्चन मिळेल. बहुतेक त्याचा आन्सर 2 आला होता काहीतरी. ओके. तर पहा क्वेश्चन नंबर 79. ठीक आहे. काय पहा, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ थिंग युनिफॉर्म रॉड, ओके, अबाउट अ परपेंडिक्युलर ॲक्सिस पासिंग थ्रू वन ऑफ इट्स एंड इज आय. एक रॉड आहे. ओके. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ थिन युनिफॉर्म रॉड अबाउट दिस पर्टिक्युलर ॲक्सिस, जो की एंडला पास होतो. तर या ॲक्सिसच्या अबाउट या रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा आय आहे. पुढे आता हा जो रॉड आहे ना, तर आपण या रॉडला बेसिकली बेंड केलं आहे. ओके. आणि त्याचं रिंग बनवलेलं आहे. तर त्या रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट डायमीटर, ओके, लेट दॅट बी I1 फॉर एक्झाम्पल. डायमीटरच्या अबाउट रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा I1 आहे. तर आपल्याला हे शोधायचं की I डिवाइड बाय I1 हे किती आहे, नाही का? बरं. रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया या ॲक्सिसच्या अबाउट हा ml² डिवाइड बाय 12 असतो प्लस. पण मग या ॲक्सिसच्या अबाउट काय असणार? पॅरलल ॲक्सिस थेरम यूज करून या ॲक्सिसच्या अबाउट ml² बाय 12 आहे ना, तर मग या ॲक्सिसच्या अबाउट प्लस mh². बट हा डिस्टन्स तर L/2 आहे. टोटल L असेल तर हा L/2 आहे. सो L² डिवाइड बाय 4. इथे जर का मी 12 केलं, म्हणजे 3 ने मल्टिप्लाय केलं, तर इथे पण 3 लिहीन. सो 3ml² प्लस ml² इज 4ml² बाय 12. 4ml² बाय 12 याचा अर्थ ml² बाय 3. बरोबर. तर या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया इज ml² डिवाइड बाय 3. ओके. तर हा आहे आपला आयचा व्हॅल्यू. आता आपल्याला शोधायचं I1. पहिले तर रिंग बनवा. रिंगचा सर्कम्फरन्स हा 2πr असतो आणि हा जो रॉड आहे या रॉडचा लेंथ हा L असतो. सो रिंगचा रेडियस हा L डिवाइड बाय 2π आहे. ओके. L डिवाइड बाय किती आहे? 2π. म्हणलं ठीक आहे. तर रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट डायमीटर इट शुड बी इक्वल टू mr² बाय 2 असतो ॲक्च्युली. r² म्हणजे याचा स्क्वेअर. ओके. mr². ग्रीन मार्कर यूज करतो और मे बी थोडंसं साईडला लिहितो. सो I इज इक्वल टू, ओके, एक मिनिट, काय केलं होतं आपण? आरची व्हॅल्यू L डिवाइड बाय 2π ना. ठीक आहे. तर रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट डायमीटर हा mr² डिवाइड बाय 2 असतो.
म्हणजे मास, रेडियस हा L/2π, सो L² डिवाइड बाय 4π², आणि हा जो 2 आहे 2 ला 2 ॲज इट इज नोट करतो मी इथं. तर हा झाला आपला मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिंग अबाउट डायमीटर. दोघांचे मास सेम आहेत कारण की याला ॲज इट इज आपण बेंड केलेलं आहे, सो मासचं काही बदलणार नाही आहे. आपल्याला I डिवाइड बाय I1 शोधायचं, म्हणजे हे डिवाइड बाय हे शोधायचं. ओके, म्हणजे ml²/3 डिवाइड बाय ml² डिवाइड बाय 4π² इंटू 2 शोधायचं आहे, किंवा 8π² लिहिलं तरी चालेल. ml² कॅन्सल, 8π² सर्वात वरती, सो आन्सर शुड बी 8π² डिवाइड बाय 3. ऑप्शन नंबर ए. नेक्स्ट सम, क्वेश्चन नंबर 80. काय पाहू? Let M and L be the mass and length of thin uniform rod. ओके, एक रॉड आहे, M हा मास आहे आणि L हा लेंथ आहे. ओके, इन फर्स्ट केस ॲक्सिस ऑफ रोटेशन इज पासिंग थ्रू सेंटर अँड परपेंडिक्युलर टू इट्स लेंथ. पहिल्या केसमध्ये ना ॲक्सिस इथून पास होते बघा, बट या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया तर माहिती ml² डिवाइड बाय 12 असतो. In second case, axis of rotation is passing through one end, okay, one end and perpendicular to its length. म्हणजे एंड मधून पास होतं. आत्ताच बघितलं आपण की एंड मधून जर का पास होत असेल तर मोमेंट ऑफ इनर्शिया हा ml²/3 असतो. Then the ratio of radius of gyration in first case to the second case. ओके, एक काम करतो मी, फर्स्ट केसचा मोमेंट ऑफ इनर्शिया डिवाइड बाय सेकंड केसचा मोमेंट ऑफ इनर्शिया करू डिवाइड. फर्स्ट केसचा मोमेंट ऑफ इनर्शिया डिवाइड बाय सेकंड केसचा मोमेंट ऑफ इनर्शिया. 3 वरती जातो, 1/4 बनतो की नाही. पण आपल्याला माहिती ना पहिल्या केसचा मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे mk², सेकंड केसचा मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे mk², कॅन्सल. सो k1/k2 इज इक्वल टू 1/2. अंडररूट काढला आपण नाही का. सो आन्सर शुड बी 1:2. ऑप्शन नंबर बी. नेक्स्ट सम, क्वेश्चन नंबर 81. ओके, तर पहा क्वेश्चन नंबर 81. तर काय विचारण्यात आलेलं पहा, एक रॉड आहे ज्याला की आपण बेंड केलेला आहे. ओके, आणि या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया विचारतात ते आपल्याला. आता पहा हा जो रॉड आहे, तर या रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट धिस पर्टिक्युलर ॲक्सिस. ॲक्सिस कसं समजतं ना, या पॉईंटमधून आतमध्ये जाणारा ॲक्सिस आहे. किती असेल मोमेंट ऑफ इनर्शिया? ml²/3 असला पाहिजे ना. एंडमधून जर का ॲक्सिस जात असेल तर मोमेंट ऑफ इनर्शिया शुड बी ml²/12. बट प्रॉब्लेम इथे हा आहे की m हा अख्ख्या रॉडचा मास आहे. तर आता रॉड तर पहा ना, लाईक अर्धाच रॉड आहे ना, तर इथे m/2 असायला हवं, म्हणजे ml²/6 असायला हवं मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दिस पर्टिक्युलर रॉड. प्लस इथे पण पहा सेम आहे एक्झॅक्टली. ओके, सॉरी, L पण L/2 आहे ना. एक मिनिट, मिस्टेक केली मी. मास हा आपला m/2 आहे, m L²/3 हा असला पाहिजे ना मोमेंट ऑफ इनर्शिया या रॉडचा अबाउट दिस एंड. इवन या रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस पर्टिक्युलर ॲक्सिस, म्हणजे जो ॲक्सिस आतमध्ये जातोय, ॲक्सिस एंडला आहे काय, त्याचाही मोमेंट ऑफ इनर्शिया असाच असणार आहे. m लाईक मास m/2 आहे, L² ml²/3. कॅल्क्युलेशन करा, तुम्हाला समजेल. हा इथे 6 होतो, हा पण इथे 6 होतो, बरोबर. सो m/6 मला वाटतं कॉमन L²/4 इज 2L²/4. 2 1 2 2 4, सो 2 into 6 लाईक 12. सो ml² डिवाइड बाय 12 हा आपला आन्सर येतो. मोमेंट ऑफ इनर्शिया काही बदलणार नाही नाही. म्हणजे हा अँगल 60 जरी असेल किंवा 90 जरी असेल किंवा 120 किंवा असं सरळ जरी असेल, काय फरक पडतो असे. या ॲक्सिसच्या अबाउट मास डिस्ट्रीब्युशन तेवढंच आहे. हा रॉड सरळ जरी असला असता ना, तर या ॲक्सिसच्या अबाउट अर्धा मास इकडे अर्धा मास इकडे. आत्ताही अर्धा मास इकडे आणि अर्धा मास इकडे, सेम असतं डिस्टन्सवरती. हे जे मासेस आहेत हे एवढ्या डिस्टन्सवरती आहेत की नाही. मग काय फरक पडतो जर का हा रोटेट जरी होईल तरी ते मासेस तेवढ्याच तर डिस्टन्सवरती राहणार आहेत. करेक्ट. सो मोमेंट ऑफ इनर्शिया तेवढाच राहतो, बिलकुल पण चेंज होणार नाही आहे. ओके, ठीक आहे. पाहता पुढे क्वेश्चन नंबर 82. A thin circular ring of mass m
and radius r is rotating about transverse axis passing through its center. एक रिंग आहे जो की लाईक रोटेट होतं. पुढे angular velocity ओमेगा. Two objects of mass m are attached jointly. हा क्वेश्चन केला आपण ऑलरेडी. ठीक आहे, हा रिपीट एक्सप्लेन नाही करत आहे मी. तुम्ही थोडेसे आधीचे क्वेश्चन पाहाल ना, 10-15 क्वेश्चन आधी कुठेतरी तुम्हाला हा सेम क्वेश्चन मिळून जाईल. ओके, मी पुढे जातोय. Solid sphere of mass m and radius r has a moment of inertia I. Solid sphere, ओके, जसं की मास m आहे आणि रेडियस r आहे, तर त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा 2/5 mr² असतो, नाही का? 2/5 mr². पुढे ठीक आहे. आता सॉलिड स्पिअरला आपण रिकास्ट करतोय इंटू डिस्क ऑफ थिकनेस t, whose moment of inertia about an axis passing through its edge. रिकास्ट करतोय काय? about an axis passing through its edge and perpendicular to its plane. म्हणजे असा ॲक्सिस, हे बघा ॲक्सिस असा असला असता ना, तर डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा mr²/2 असला असता प्लस. पण ॲक्सिस इथे असल्यामुळे पॅरलल ॲक्सिस थेरम वापरा. सो या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया इज m × r², m × h² असो, सो mr². सो 3/2 mr² बनेल सिम्पली. 3/2 mr². हा डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया झाला. हे बघा दोघांचा मास सेम आहे. रिकास्ट करायचं बोललं तर मास चेंज होणार नाही आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, ओके, की मोमेंट ऑफ इनर्शिया रिमेन्स आय, म्हणजे सेमच राहतो म्हणे. तर मग डिस्कचा रेडियस काय असणार म्हणे? हे जे डिस्कचा रेडियस आहे ना, तर ते स्पिअरच्या रेडियसच्या कंपॅरिझनमध्ये काय? मला वाटतं या दोघांना इक्वेट केलं पाहिजे आपण आता. बरोबर, करू याच्याशी इक्वेट. 2/5 mr²शी मास विल गेट कॅन्सल. 2 वरती जातो 4 होतो, 3 खालती जातो 15 होतो. 4/15 × r² इज इक्वल टू रेडियस ऑफ डिस्क. सो डिस्कचा रेडियस किती बनतोय? 2/√15 × r. 2/√15 × r. पुढे क्वेश्चन नंबर 84. चलो पहा. फ्रॉम अ डिस्क ऑफ मास m, चलो एक डिस्क है जैसे कि मास m है, रेडियस r है, अ सर्कुलर होल ऑफ डायमीटर r, ओके, इज कट. हे बघा डायमीटर r आहे बरं. आता डिस्कचा रेडियस इज r म्हणलं, ओके, पण आता या डिस्कमधून एक सर्क्युलर होलच काढतोय आपण, नाही का? असा एक सर्क्युलर होलच बेसिकली काढतोय. जसं की डायमीटर r आहे म्हणजे रेडियस इज r/2. ठीक आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ रिमेनिंग पार्ट ऑफ डिस्क अबाउट परपेंडिक्युलर ॲक्सिस पासिंग थ्रू इट सेंटर. म्हणजे या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया काय असेल म्हणे? हे पहा, ज्यावेळेस तो होल पाडला नाही आहे त्यावेळेस तो मोठा डिस्क आहे ना, त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असला असता? mr²/2 असला असता. मायनस करायचा आता फक्त आपल्याला. आता हा जो होल पाडला ना आपण इथे, हा जो होल पाडलेला आहे आपण, तर या होलचा मोमेंट ऑफ इनर्शिया या ॲक्सिसच्या अबाउट काढूया आणि त्याला मायनस करूया. त्या होलचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस पर्टिक्युलर ॲक्सिस किती असला असता तो? पहिलं तर याचा मास बघायला लागेल ना आपल्याला. मास हा एरियाला प्रोपोर्शनल आहे. तेव्हा मास म्हणजे डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. डेन्सिटी म्हणजे एरिया इंटू थिकनेस इंटू व्हॉल्यूम तर आहेच, सॉरी, डेन्सिटी ॲज इट इज, व्हॉल्यूम म्हणजे एरिया इंटू थिकनेस. थिकनेसचं काही बदलणार नाही आहे. सो म्हणून मास हा एरियाला प्रोपोर्शनल आहे. मोठ्या डिस्कचा रेडियस हा r आहे, बट छोट्या डिस्कचा रेडियस हा r/2 आहे. म्हणजे अर्धा आहे रेडियस, अर्धा. एरिया माहिती ना, πr² असतो, रेडियस अर्धा झाला. हे पहा, πr² असतो. क्या खाली लिहितो, एरिया हा πr² असतो, नाही का? रेडियस जर का अर्धा झाला तर अर्ध्याचा स्क्वेअर म्हणजे हाफचा स्क्वेअर इज 1/4. सो मास हा 1/4 होणार आहे. बरोबर. मग तुम्ही हे समजून घ्या की याचा मास m असेल ना, तर याचा मास हा 1/4 म्हणजे m/4 असणार आहे. हे पहा, आता याचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस पर्टिक्युलर ॲक्सिस हा m, ओके, r²/2 असा असायला हवा होता या ॲक्सिसच्या अबाउट. करेक्ट. पण त्या ॲक्सिसच्या अबाउट नाही, आपण या ॲक्सिसच्या अबाउट काढतोय. प्लस mh² करायला लागतं. m किती आहे? m/4. h² म्हणजे r/2चा स्क्वेअर. आता करा कॅल्क्युलेशन. mr² / 2
मायनस ऑफ दिस एम आर स्क्वेअर डिवाइड बाय 32 बनतोय होते का नाही का, 2चा स्क्वेअर 4 × 2 इज 8 × 4 इज 32 प्लस एम आर स्क्वेअर डिवाइड बाय 16 बनतो. यालाच तुम्ही 2mr स्क्वेअर बाय 32 लिहू शकता. सो आन्सर शुड बी mr स्क्वेअर बाय 2 मायनस ऑफ, ओके, दिस इज 3mr स्क्वेअर बाय 32. इथे 32 लिहा तुम्ही, म्हणजे 16नी मल्टिप्लाय डिवाइड केला नाही का. 16mr स्क्वेअर मायनस 3mr स्क्वेअर इज 13mr स्क्वेअर बाय 32. 13mr स्क्वेअर डिवाइड बाय 32 असा आन्सर आपला इथे बनतोय. पुढे जातोय. क्वेश्चन नंबर 85. हा क्वेश्चन अगेन रिपीट झालेला आहे. हे मिळून जाईल पहिल्या 50 क्वेश्चनमध्येच कुठेतरी मिळून जाईल हा क्वेश्चन तुम्हाला. देन क्वेश्चन नंबर 86. हे पहा, अँग्युलर मोमेंटम, इफ देर इज अ चेंज इन अँग्युलर मोमेंटम फ्रॉम 1 to 4, ओके, टॉर्क किती आहे म्हणे. तुमच्या माहिती असतं टॉर्क म्हणजे आय इंटू अल्फा असतो. ओके, सो टॉर्क म्हणजे आय इंटू अल्फा म्हणजे ω2 मायनस ω1 डिवाइड बाय टाईम असतो. सो टॉर्क याचा अर्थ आय ω2 मायनस आय ω1 डिवाइड बाय टाईम असतं. आय ओमेगा इज अँग्युलर मोमेंटम. सो फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम बाय टाईम केलं तर टॉर्क निघतोच बाय डिफॉल्ट. सो फायनल मोमेंटम इज 4, इनिशियल मोमेंटम इज 1 डिवाइड बाय टाईम टेकन इज 4. सो आन्सर शुड बी 3/4 नो. सो टॉर्कचं व्हॅल्यू 3/4. ओके, इतकं मिळतोय. पुढे क्वेश्चन नंबर 87. काय पाहू. अ सॉलिड सिलेंडर ऑफ रेडियस r and mass m rolls down an inclined plane of height h. ठीक आहे. हे बघा, एक सॉलिड सिलेंडर आहे जो की रोल होतोय, खाली येतोय. ओके, याचा जो हाईट आहे तो आहे h. ठीक आहे. पुढे when it reaches the bottom of plane, its rotational kinetic energy is, rotational kinetic energy किती असेल म्हणे इथे बॉटमला आल्यानंतर. किंवा बॉटमला आल्यानंतर 2 टाईपचे कायनेटिक एनर्जी आहेत ॲक्च्युली. ओके, एक आहे रोटेशनल जो की हाफ आय ओमेगा स्क्वेअर असणार आहे, आणि एक आहे ट्रान्सलेशनल जो की हाफ mv स्क्वेअर असणार आहे. आता दोन्ही एनर्जीचं ॲडिशन, ओके, हे mgh असणार आहे. कारण की ज्यावेळेस तो इथे होता ना त्यावेळेस त्याची एनर्जी किती होती, फक्त mghच होती ना. मग तीच mgh एनर्जी इथे कन्वर्ट झाली कायनेटिक रोटेशनल प्लस ट्रान्सलेशनलमध्ये. तर आपल्याला हाफ आय ओमेगा स्क्वेअर विचारतात, बरोबर. आपण एक काम करूया. पहा, हाफला हाफ मोमेंट ऑफ इनर्शिया किती असतो सिलेंडरचा, mr स्क्वेअर बाय 2 असतो. कारण की सिलेंडर हा डिस्कच आहे. जर का तुम्ही या ॲक्सिसच्या अबाउट बघितला ना, लाईक हा पॉईंट आणि ॲक्सिस अशी आतमध्ये, तर तो डिस्क आहे. mr स्क्वेअर बाय 2 इज द मोमेंट ऑफ इनर्शिया, आणि अँग्युलर व्हेलॉसिटी इज v स्क्वेअर बाय r स्क्वेअर प्लस अगेन हाफ mv स्क्वेअर इज इक्वल टू mgh. आता कॅल्क्युलेशन करूया आपण. तर हे r स्क्वेअर कॅन्सल होईल. तर मला वाटतं किती बनेल पहा, mv स्क्वेअर बाय 4 प्लस 2mv स्क्वेअर बाय 4 इज इक्वल टू mgh बनतोय. लक्षात ठेवा, हा आपला रोटेशनल कायनेटिक एनर्जी आहे नाही का. आपल्याला हे शोधायचं आहे, हाच शोधायचा आपल्याला, mv स्क्वेअर बाय 4 शोधायचा आहे एंडला, बरोबर. आता ओव्हरऑल ॲडिशन इज 3mv स्क्वेअर बाय 4 जो की mgh आहे. मग 4 गेला वरती, 3 गेला खालती, सो इथे 4 बनणार, इथे खाली 3 बनणार. आपल्याला mv स्क्वेअर बाय 4 शोधायचा होता ना, मग परत डिवाइड बाय 4 करा, म्हणजे हा 4 ना इथला खाली आणा, बरोबर. किती बनला मग हा mgh बाय 3, mgh डिवाइड बाय 3 तो बनतोय. पुढे क्वेश्चन नंबर 88. क्वेश्चन नंबर 88 काय, रेशो ऑफ रेडियस ऑफ गायरेशन ऑफ अ रिंग, ओके, टू द डिस्क, बोथ सर्क्युलर, सेम रेडियस अँड सेम मास, अबाउट टँजेन्शियल ॲक्सिस. ठीक आहे. रिंग, टँजेन्शियल ॲक्सिस, डिस्क, अगेन टँजेन्शियल ॲक्सिस. तर रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया या ॲक्सिसच्या अबाउट mr स्क्वेअर असतो. ओके, तर मग या ॲक्सिसच्या अबाउट ऑब्वियसली mr स्क्वेअर प्लस mh स्क्वेअर, mr स्क्वेअर प्लस m
एच म्हणजे mr² अगेन. किती बनला हा? 2mr². बरोबर. तर एवढा बनलेला आहे मोमेंट ऑफ इनर्शिया या रिंगचा अबाउट दिस पर्टिक्युलर ॲक्सिस. ओके. पुढे डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस पर्टिक्युलर ॲक्सिस. या ॲक्सिसच्या अबाउट mr²/2. ओके, mr²/2 प्लस दिस एच. ओके, h² म्हणजे mr². सो ओव्हरऑल 3/2 mr² बनतोय हा. किती बनतोय? 3/2 mr² या ॲक्सिसच्या अबाउट. आता रेडियस ऑफ गायरेशनचा रेशो विचारतात. मी एक काम करतो, याला मी I1 म्हणतो आणि मी याला I2 म्हणतो. दोघांना आपण डिवाइड करू, सरळ सिंपल. सो I1 डिवाइड बाय I2. ओके, I1 इज 2mr². ओके, I2 इज 3/2 mr². कॅन्सल होतो हा. 2 सर्वात वरती जातो. दॅट मीन्स I1 डिवाइड बाय I2 इज इक्वल टू 4 डिवाइड बाय 3. बरोबर. पण आपल्याला हे माहिती आहे की मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे mk² असतं. मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे mk2². कॅन्सल. So k1² by k2² is 4/3. That means k1 by k2 is √4/3. Okay, √4. 4 बाहेर आला की 2 बनणार ना. So 2 डिवाइड बाय √3. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 89. सॉरी. A thin uniform rod has a mass m. एक रॉड है जैसे कि मास m है and length l. ओके, लेंथ किती है? l. Length is l. Moment of inertia about an axis perpendicular to काय बोलतात तिथे, passing through perpendicular to its length असेल and passing through point at a distance l/3 from one of its end. ओके, ठीक आहे. म्हणजे एंडपासनं ओके l/3 डिस्टन्स कव्हर करा. ठीक आहे. तर या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला ते विचारतात. तुमच्या माहितीच तर हा सेंटरमधून जो ॲक्सिस पास होतो तर त्या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया हा ml²/12 असतो. प्लस या ॲक्सिसच्या अबाउट काढायचं असेल तर प्लस mh² करायचं असतं पॅरल ॲक्सिस थेरमने. आता h म्हणजे हा डिस्टन्स आहे ना. ओव्हरऑल डिस्टन्स l/2 असतो. बरोबर. हा डिस्टन्स l/3 आहे. तर ऑटोमॅटिकली हा डिस्टन्स शोधायला लागेल, मायनस करायचं. l/2 मायनस l/3 क्रॉस मल्टिप्लिकेशन l/6 बनतो तो. टाकून द्या l/6². सो आन्सर शुड बी ml²/12 प्लस ml²/36. 12ला मी 36 लिहितो आणि इथे 3 लिहितो. मल्टिप्लाय डिवाइड बाय 3 केलं. सो 3ml² प्लस ml² इज 4ml². ओके, डिवाइड बाय 36 म्हणजे ml² डिवाइड बाय 9. ml² डिवाइड बाय 9. दॅट इज ऑप्शन नंबर सी आपला आन्सर बनतो. ठीक. क्वेश्चन नंबर 90. चलो रीड करा क्वेश्चन नंबर 90. सॉरी. ओके. 2 circular loops A and B of radii R and NR. मला वाटतं हा परत झालेलाच क्वेश्चन दिसतोय, बट ठीक आहे, चलो करूया आपण आता. एकाचा रेडियस R आहे आणि एकाचा रेडियस हा N × R आहे. ओके, युनिफॉर्म वायरनी बनवलेला आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ B अबाउट इट्स ॲक्सिस इज 3 टाइम्स दॅट ऑफ A. याचा जो मोमेंट ऑफ इनर्शिया आहे ना, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ B इज 3 टाइम्स मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ A म्हणे. ठीक आहे. बीचा मोमेंट ऑफ इनर्शिया किती असला पाहिजे? रिंग आहे ना, बरोबर, mr². mr² असतो ना मोमेंट ऑफ इनर्शिया या ॲक्सिसच्या अबाउट. मास ऑफ B इंटू रेडियस ऑफ बीचा स्क्वेअर, हा बीचा मोमेंट ऑफ इनर्शिया. आता एचा मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे काय? मास ऑफ A इंटू रेडियस ऑफ एचा स्क्वेअर. होतं काय? तर हा r² आणि हा r² कॅन्सल होतो. करेक्ट. तर मास ऑफ B इंटू n² शुड बी इक्वल टू 3 इंटू मास ऑफ A. आता आपल्याला n जर का शोधायचा असेल तर मासमधलं रिलेशन समजलं पाहिजे. आता याचा जो मास आहे, बरोबर, तर मास ऑफ बेसिकली रिंग. ओके, आता मास हा लेंथला प्रोपोर्शनल असेल.
कसं काय, लेटस ॲज्युम ओके की लिनियर मास डेन्सिटी हा सिग्मा असेल, म्हणजे एका मीटरला सिग्मा एवढा मास आहे, बरोबर. तर अख्ख्या रिंगचा मास किती, अख्ख्या रिंगचा लेंथ इज 2πr इंटू सिग्मा. मास रेडियसला प्रोपोर्शनल ना, म्हणजे मास हा बेसिकली सर्कम्फरन्सला प्रोपोर्शनल, म्हणजे अल्टिमेटली रेडियसला प्रोपोर्शनल. तर मग जर का रेडियस n टाइम्स होत असेल तर मास पण n टाइम्स होईल. तर बीचा मास हा n टाइम्स एचा मास असा होणार आहे. सो मास ऑफ ए कॅन्सल. सो n क्यूब हा जर का 3 बनत असेल तर nचा व्हॅल्यू हा 3चा क्यूब रूट असा बनणार आहे. 3चा काय क्यूब रूट. ओके. क्वेश्चन नंबर 91 पाहायचा आपल्याला आता. पहा क्वेश्चन नंबर 91. 3 point masses each of m are placed at corners of equilateral triangle. हे पहा सर्वांचे मासेस m आहेत. m m अगेन m. ओके. ऑफ साइड मे बी साइड याची l आहे, बरं. इक्विलॅटरल ट्रायंगलची साइड आहे ना ती l आहे. पुढे द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ व्हर्टायसेस अँड पॅरलल टू साइड जॉइनिंग टू व्हर्टायसेस. पॅरलल टू साइड जॉइनिंग टू व्हर्टायसेस. एक मिनिट, वर्डिंग क्लियर नाही. द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ व्हर्टायसेस and parallel to side joining two vertices. काय माहिती, मे बी त्यांना असं विचारायचं असेल की हा जो ॲक्सिस आहे ना इथला, हा याच्या असा आरपार जातो ॲक्सिस नाही का, याच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया किती, ml² प्लस ml² इज 2ml². बट ऑप्शनमध्ये तसं नाही आहे. मला वाटतं मे बी या साईडच्या अबाउट विचारतात मोमेंट ऑफ इनर्शिया. हे बघा या साईडच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया. आता हा जो मास आहे हा मास त्या ॲक्सिसवरतीच आहे. मग एम आर तर काही होणारच नाही, m × 0². हा मास पण याच ॲक्सिसवरती आहे. सो m × परत 0². बस. आता हा जो मास आहे तोच थोडासा दूर आहे, पण तुम्हाला हे समजायला हवं की डिस्टन्स एवढा आहे. डिस्टन्स इज √3/2 टाइम्स हायपोटेनियस, कारण की हा 60 आहे. 60च्या अपोजिट साईड इज √3/2 टाइम्स दिस हायपोटेनियस, बरोबर. सो या मासचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट दिस पर्टिक्युलर ॲक्सिस इज m × r². डिस्टन्स आहे √3/2 टाइम्स हायपोटेनियसचा स्क्वेअर. सो 3ml²/4 आपला आन्सर आहे. 3/4 ml². ओके. क्वेश्चन नंबर 92 बघा. काय 92ला एक रोप आहे, एका सिलेंडरला लाईक बांधलं आहे आपण नाही का, लाईक वूंड केलेलं आहे. लेट अस से फॉर एक्झाम्पल दिस सिलेंडर. ओके. आणि एक रोप ना असं आपण गोल फिरवतो याच्यावरती, असं ॲज्युम करा. कसं दाखवायचं मला एक्झॅक्टली नाही समजत आहे, अवघड आहे. ओके. आणि ही आपण अशी ओढतोय असं समजतोय. डायग्राम नाही आला काय मला व्यवस्थित, थांबा. ती न दिसणारी साईड आहे ती तिकडची, बरोबर. आणि आपण असं लाईक ओढणार आहे त्याला, म्हणजे सिलेंडर असं स्पिन होईल. काही नाही रे, सिलेंडरने त्याला गोल फिरवलं एक रोप, आणि त्या वायरला जर का आपण ओढलं ना तर सिलेंडर स्पिन होईल ना मग. ठीक आहे. पहा आता सिलेंडरचा जो मास आहे ना, लेट दॅट बी 1 kg. रेडियस ऑफ सिलेंडर इज 0.4 मीटर. व्हॉट इज द अँग्युलर ॲक्सेलरेशन ऑफ सिलेंडर इफ तो जो रोप आहे ना इज पुल्ड विथ अ फोर्स ऑफ 25 न्यूटन. 25 न्यूटननी पुल केलं काय आपण. सो टॉर्क किती जनरेट होईल माहिती का, 25 × रेडियस. कारण की जो फोर्स आपण अप्लाय करतोय या ॲक्सिसच्या अबाउटच रोटेट होणार ना सिलेंडर, करेक्ट. सो फोर्स इंटू दिस परपेंडिक्युलर डिस्टन्स हा टॉर्क देतो आपल्याला. परपेंडिक्युलर डिस्टन्स किती आहे, रेडियस एवढा नाही का, रेडियस आहे 0.4, करेक्ट. सो टॉर्क जनरेटेड हा फोर्स इंटू दॅट परपेंडिक्युलर डिस्टन्स. आता हा मल्टिप्लिकेशन कराल तर तुम्हाला 10 मिळेल. सो टॉर्क इज 10. आता अँग्युलर ॲक्सेलरेशन किती जनरेट होईल, टॉर्क म्हणजे माहिती आहे आपल्याला I × अल्फा. आता मोमेंट ऑफ इनर्शिया किती आहे सिलेंडरचा, mr²/2 आहे, कारण की सिलेंडर हा ॲक्च्युली इथे डिस्क आहे जर का असा स्पिन होत असेल तर.
सो अँग्युलर ॲक्सेलरेशन शुड बी इक्वल टू 10 × 2 नाही का, हा 2 तिकडे जाऊन मल्टिप्लाय डिवाइड बाय mr स्क्वेअर. m इज 1, रेडियसचा स्क्वेअर म्हणजे 0.4 × 0.4. ठीक आहे, वरती 20 बनतो डिवाइड बाय खालती 0.4 हा बेसिकली 0.16 बनणार आहे. ओके, वरती 2 0 द्याल तर खाली 16 बनतो. मॅच होतोय का? इथे 8 करतो, इथे 1000 करतो. 1000 डिवाइड बाय 125 बरोबर. ऑप्शन नंबर बी. ओके, नेक्स्ट. चलो क्वेश्चन नंबर 93 रीड करा. क्वेश्चन नंबर 93. पहा काय म्हणत आहे. 2 डिस्क हॅव्हिंग मोमेंट ऑफ इनर्शिया I1 and I2. 2 डिस्क आहेत. ओके, ज्यांची की मोमेंट ऑफ इनर्शिया एकाचा I1 आहे आणि एकाचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा I2 आहे. आर मेड फ्रॉम सेम मटेरियल, हॅव सेम मास, दोघांचा मास सेम आहे परत, आणि थिकनेस जो आहे त्यांचा तो थिकनेस अँड रेडाय आर R1 R2 आणि T1 T2. ठीक आहे ना, एकाचा थिकनेस T1 एकाचा थिकनेस T2, रेडियस हा R1 आणि एकाचा R2. पुढे मास पण सेम आहे, मटेरियल पण सेम आहे, म्हणजे व्हॉल्यूम बेसिकली सेम असणार आहे त्यांचा. ठीक आहे, पुढे रिलेशन बिटवीन मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ इच डिस्क अबाउट ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर अँड परपेंडिक्युलर टू प्लेन. ओके, अँड इट्स थिकनेस. मोमेंट ऑफ इनर्शिया आणि थिकनेसचं रिलेशन विचारतात. एक काम करूया ना, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ फर्स्ट डिस्क डिवाइड बाय मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सेकंड डिस्क. पहिल्या डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा m मास इंटू R1 स्क्वेअर डिवाइड बाय 2. पहा, सेकंड डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज मास ऑफ डिस्क इंटू R2 स्क्वेअर डिवाइड बाय वॉट 2. m आणि m इथे कॅन्सल होईल, 2 आणि 2 पण कॅन्सल होईल. तर मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ फर्स्ट डिस्क डिवाइड बाय मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ सेकंड डिस्क इज इक्वल टू R1 स्क्वेअर डिवाइड बाय R2 स्क्वेअर. ॲक्च्युली आपल्याला R1 आणि R2 मध्ये रिलेशन जर का मिळालं ना T1 T2च्या फॉर्मॅटमध्ये तर काम होऊन जाईल. पहा आता, दोघांचा मास सेम बोलतात ते. मास म्हणजे काय असतो? डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. डेन्सिटी पण सेम आहे, याचा अर्थ दोघांचा व्हॉल्यूम सेम आहे. पहिल्याचा व्हॉल्यूम म्हणजे काय? टॉपचा एरिया ओके इंटू पहिल्याचा थिकनेस. दुसऱ्याचा व्हॉल्यूम म्हणजे टॉपचा एरिया इंटू सेकंडचा थिकनेस. एरिया म्हणजे काय? पाय R1 स्क्वेअर इंटू थिकनेस. एरिया म्हणजे काय? पाय R2 स्क्वेअर इंटू थिकनेस. पाय पाय कॅन्सल, आपल्याला R1 बाय R2चा होल स्क्वेअर काढायचा ना. सो R1 स्क्वेअर बाय R2 स्क्वेअर इज ॲक्च्युली T2 बाय T1, म्हणजे याच्या जागी आपण T2 बाय T1 असं लिहू शकतो. सो T1 इंटू I1 इज इक्वल टू T2 इंटू I2. T1 इंटू I1 इज इक्वल टू T2 इंटू I2. ऑप्शन नंबर ए क्लिअर कट आपला इथे आन्सर असणार आहे. ठीक, पुढे क्वेश्चन नंबर 94. क्वेश्चन नंबर 94 काय म्हणताय पहा. 2 सर्क्युलर रिंग्स ए अँड बी, रेडियस हे NR आणि R आहे. एकाची रेडियस NR आणि दुसऱ्याची रेडियस ही R आहे. पुढे सेम वायरनी बनलेली. ओके, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ए अबाउट ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर अँड परपेंडिक्युलर टू प्लेन इज 64 टाइम्स दॅट ऑफ बी. याचा मोमेंट ऑफ इनर्शिया ना एचा मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ए इज 64 टाइम्स मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ बी आहे. द व्हॅल्यू ऑफ एन इज वॉट. खूप वेळेस झाला बरं आता हा सम, फक्त व्हॅल्यूज बदलून आलेली आहेत. तर याचा मोमेंट ऑफ इनर्शिया रिंगचा मास ऑफ ए इंटू रेडियस ऑफ ए MR स्क्वेअर असं असतं. बीचा मोमेंट ऑफ इनर्शिया इज मास ऑफ बी इंटू रेडियस ऑफ बीचा स्क्वेअर. आता राहिला प्रश्न मास. तर मास हा लेंथला प्रोपोर्शनल आहे, रिंगच्या लेंथला किंवा रिंगच्या सर्कम्फरन्सला. तुम्ही पहा ना, मास म्हणजे काय? लिनियर मास डेन्सिटी इंटू लेंथ. एका मीटरला सिग्मा मास असेल बरोबर, तर L मीटरला किती? सिग्मा L एवढा मास असेल. सो मास इज प्रोपोर्शनल टू L ॲक्च्युली, नाही का, लेंथ. जेवढी लेंथ जास्त तेवढा मास जास्त. आता पहिला रिंग ना, पहिल्या रिंगचा लेंथ हा 2πr आहे आणि दुसऱ्या रिंगचा मास हा 2πr.
पहा ना, पहिल्या रिंगचा मास हा n टाइम्स जास्त आहे सेकंड रिंगपेक्षा. सो मास ऑफ ए इज n टाइम्स दॅट ऑफ मास ऑफ बी. सो MB कॅन्सल. ओके, सो आर स्क्वेअर पण कॅन्सल होणार आहे ॲक्च्युली. सो n इंटू nचा स्क्वेअर इज n क्यूब. हा 64 बनत असेल तर n ची व्हॅल्यू ही 4 बनणार आहे. किती? 4. ओके, सो क्वेश्चन नंबर 94 जो आहे ना, तिथे nचा व्हॅल्यू बेसिकली 4 बनतो. ठीक आहे. ओके, तर पहा आता नेक्स्ट क्वेश्चन नंबर 95. क्वेश्चन रीड करतो. इफ अ स्पेरिकल प्लॅनेट ऑफ मास m and radius r is suddenly shrinks to half its size. आता हाफ इट्स साईज म्हणजे व्हॉल्यूम हाफ की रेडियस हाफ, नाही का, हे थोडंसं कन्फ्युजिंग असतं. बट या केसमध्ये रेडियस हाफ असं ॲज्युम करून मी इथे चालतो आहे. टेक्निकली असं आलं नाही पाहिजे. ओके, क्लिअरली मेन्शन केलं असलं पाहिजे. ओके, सडनली श्रिंक्स टू हाफ इट्स साईज. ओके, इट्स मास रिड्युसेस टू हाफ म्हणे, मास पण हाफ झाला म्हणे. बरोबर. पुढे द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ प्लॅनेट अबाउट इट्स डायमीटर्स इज. आता बघा काय पहा, स्पेरिकल प्लॅनेट एकदम ओरिजिनली मोमेंट ऑफ इनर्शिया किती असला पाहिजे? 2/5 mr² असला पाहिजे. बरोबर. आता होतं काय पहा, हाफ होतोय म्हणे, म्हणजे रेडियस तर अर्धा होतोय. सो मी इथे r/2चा स्क्वेअर लिहू. पुढे मास रिड्युसेस टू हाफ, मग मासला पण मी इथे m/2 लिहू. आता काय होईल मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट डायमीटर? 2 विल गेट कॅन्सल. 2चा स्क्वेअर 4 बनेल. 5 into 4 is 20. mr²/20. ऑप्शन नंबर बी. ओके, तर असा आन्सर बनतो आपला इथे. क्वेश्चन नंबर 96. काय बोलतात? मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ युनिफॉर्म. एक मिनिट इथे. ठीक आहे, चला याला इग्नोर कराल थोडंसं. ओके, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ युनिफॉर्म स्क्वेअर प्लेट अबाउट अन ॲक्सिस परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. एक स्क्वेअर प्लेट आहे, त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया about an axis perpendicular to its plane and passing through center is ma²/6. ma²/6 एक प्लेट आहे. अरे तर सेंटरमधून जो ॲक्सिस जातोय ना, त्याच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया हा ma²/6 आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर m इज द मास अँड a इज द साईड ऑफ स्क्वेअर. a हा स्क्वेअरचा साईड आहे. ओके, द मोमेंट ऑफ इनर्शिया of this plate about an axis perpendicular to its plane and passing through the corner, one of the corner. आता तुम्हाला हे समजतं का की हा डायमेन्शन a/2 आहे. मी साईड जर का a बोललो तर हा a/2, इवन हा पण a/2 आहे. आता मग हा पायथागोरसने काय निघणार? अंडर रूट a/2² प्लस अगेन a/2². a²/4 प्लस a²/4 इज 2a²/4. 2a²/4 म्हणजे a²/2चा अंडर रूट. कोणाचा अंडर रूट? a²/2. a²/2चा अंडर रूट. a²चा अंडर रूट इज a आणि 2 म्हणजे √2. सो a/√2 एवढा डिस्टन्स आहे त्याच्यामध्ये पॅरलल ॲक्सिस वापरण्यासाठी. तो डिस्टन्स काढतोय आपण. आता या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे काय? पहिले या ॲक्सिसच्या अबाउट मोमेंट ऑफ इनर्शिया जो की त्यांनी दिला आहे प्लस mh². h म्हणजे a/√2 आहे. करेक्ट. सो ma²/6 प्लस ma²/2 मल्टिप्लाय डिवाइड बाय 3 करा इथे. सो इथे 3ma²/6 होईल. दॅट मीन्स वरती 4ma²/6. दॅट मीन्स 2/3 ma². किती म्हणलं? 2/3 ma². ठीक आहे. पुढे क्वेश्चन नंबर 97 अगेन केलेला आहे. 4mr² आन्सर येतो. सेम क्वेश्चन केलेला आहे आपण. ओके, हा पण केलेला आहे. 6:1 आला होता का आन्सर? मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ रिंग अबाउट टँजंट इन इट्स प्लेन. ठीक आहे, चलो हा परत ही करू शकतो. काही खूप मोठा नाही आहे. रिंग आहे, डिस्क आहे.
सेम मास आहे, सेम रेडियस आहे. रेशो ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ रिंग अबाउट टँजंट इन इट्स प्लेन. रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट टँजंट. डायमीटरच्या अबाउट काय असतो? mr²/2 असतो. प्लस पॅरल ॲक्सिस थेरम प्लस mr² वापरतो, म्हणजे 3/2 mr² बनेल रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया. 3/2 mr² होल डिवाइड बाय. पुढे टू दॅट ऑफ डिस्क अबाउट इट्स डायमीटर. डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट डायमीटरच्या अबाउट mr²/4 असतो. mr² डिवाइड बाय 4 असतो. mr² कॅन्सल. 4 सर्वात वरती. 12 डिवाइड बाय 2 इज लाईक 6:1. हा आपला इथे आन्सर बनतोय. क्वेश्चन नंबर 99. ओके. टू बॉडीज हॅव देअर मोमेंट ऑफ इनर्शिया 1 and 21 रिस्पेक्टिव्हली. एका बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया 1 आहे आणि दुसऱ्या बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा 21 आहे. पुढे इफ देअर कायनेटिक एनर्जीज ऑफ रोटेशन आर इक्वल. कायनेटिक एनर्जी इक्वल आहे म्हणजे हाफ I1 ω1² शुड बी इक्वल टू हाफ I2 ω2². कायनेटिक एनर्जी इक्वल आहे. मोमेंटमचा रेशो शोधायचा. मी एक काम करतो, इथे I1 लिहितो, खाली पण I1 लिहितो, इथे I2 लिहितोय, खाली पण I2 लिहितोय. पहिले तर हाफ हाफ कॅन्सल करतो. I1² ω1² इज ॲक्च्युली L1² बाय I1. ओके. I2² ω2² इज ॲक्च्युली L2² बाय खाली I2. आता I1ची व्हॅल्यू 1 आहे, I2ची व्हॅल्यू 21 आहे, हे तर त्यांनीच दिलं. ओके. सो L1² बाय L2² नाही का, हे L2² खाली जाऊन डिवाइड. सो L1² बाय L2² इज I1 बाय I2. I1 बाय I2. I1 1 आणि I2 21. सो 1/21 बनतोय. L1 बाय L2 चा होल स्क्वेअर इज ॲक्च्युली 1/21. म्हणजे L1 बाय L2 किती? √21 होईल ना, 1/√21. तर इथे काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय कॅल्क्युलेशनमध्ये, और मे बी गिवन डेटामध्ये काहीतरी सीन दिसतोय मला. हे फक्त एक तर 2 असेल, नाहीतर व्हॅल्यूजमध्ये काहीतरी सीन दिसतोय मला इथे. ठीक आहे, मी क्वेश्चन रिपीट वाचतोय. टू बॉडीज हॅव देअर मोमेंट ऑफ इनर्शिया 1 and 21. ओके. ओके. इफ देअर कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेशन इक्वल. कायनेटिक एनर्जी इक्वल केली आपण इथे. देअर अँग्युलर मोमेंटम विल बी इन द रेशो L1 बाय L2. प्रोसिजर तर करेक्ट आहे, मे बी व्हॅल्यूजमध्ये काहीतरी प्रिंटिंग मिस्टेक असणार आहे, टायपिंग मिस्टेक आहे. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 100. अ थिन मेटल रॉड ऑफ मास m. एक मेटल रॉड आहे जसं की मास m आहे अँड लेंथ l. याचा लेंथ आहे l. आता याला 4 पार्टमध्ये कट केला आपण. ओके. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ रॉड अबाउट अन ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर अँड परपेंडिक्युलर टू इट्स ॲक्सिस इज I. म्हणजे याचा मोमेंट ऑफ इनर्शिया ना I आहे. ओके. मग त्या छोट्या छोट्या पार्ट्सचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय आहे असं त्यांचं म्हणणं आहे. हे बघा, याचा मास जर का m असेल ना, याला 4 पार्टमध्ये कट केला तर त्या छोट्या पार्टचा जो मास आहे तो m/4 होईल आणि त्या छोट्या पार्टचा जो लेंथ आहे तो L/4 होईल. बरोबर. याचा मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे mL²/12 हा ॲक्च्युली I आहे असं ते सांगतात. आता याचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय असणार सांगा बरं. m. ओके. L²/12 असंच असणार सेम. 4चा स्क्वेअर किती? 16 इंटू 4 किती? 64. मग हे कॅल्क्युलेशन mL²/64 इंटू हे 12 असं बनणार की नाही. पण mL²/12 हा तर I आहे. सो I/64 1/64 टाइम्स मोमेंट ऑफ इनर्शिया होईल त्याचा. बरोबर. क्वेश्चन नंबर 101. पार्टिकल एक्झिक्युट्स युनिफॉर्म सर्क्युलर मोशन विथ अँग्युलर मोमेंटम L. अँग्युलर मोमेंटम हा L दिलाय. इट्स रोटेशनल कायनेटिक एनर्जी बिकम्स हाफ. हे बघा, कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय? हाफ I ω². कायनेटिक एनर्जी हाफ बनते म्हणे वेन द अँग्युलर फ्रिक्वेन्सी इज डबल. फ्रिक्वेन्सी डबल केला तर डबलचा स्क्वेअर तर 4 टाइम्स झाला पाहिजे कायनेटिक एनर्जी. पण कायनेटिक एनर्जी हाफ बनते हे सांगतात, याचा अर्थ मोमेंट ऑफ इनर्शिया हे 1/8 टाइम्स बनला पाहिजे. सो दॅट 4 1 4 2. सो कायनेटिक एनर्जी हाफ बनण्याचे चान्सेस इथे असे आहेत. सो तुम्ही हे समजून घ्या की मोमेंट ऑफ इनर्शिया हे 1/8 टाइम्स बनतोय. भलेही लाईक ओमेगा हा डबल होत असेल त्यांच्या सांगण्यावरून. बरोबर. तर न्यू अँग्युलर मोमेंटम किती असेल सांगा बरं. 1/4 असेल ना, 1/4 बनेल म्हणजे L/4 बनेल. पण मोमेंट ऑफ इनर्शिया 1/8 टाइम्स, अँग्युलर वेलोसिटी 2 टाइम्स. सो 2/8 इज लाईक 1/4.
करेक्ट. सो न्यू अँग्युलर मोमेंटम इज 1/4, दॅट इज L/4. नेक्स्ट सम 102 and 103. बस हे 2 सम्स बाकी आता. त्यातला पण 103 मला वाटतं केलं आहे आपण. हे बरं 103 तुम्हाला मिळेल. एक्झॅक्टली सेम सम केलेला आहे आपण. याचा आन्सर आय गेस E/6πRm बनलेला काहीतरी 6 की 12 असं काहीतरी होतं. तुम्ही याच बुकमध्ये शोधा थोडंसं, एक्झॅक्टली सेम क्वेश्चन तुम्हाला मिळेल. ओके. आणि तिथे जाऊन तुम्ही चेक करायचं व्हिडिओ सोल्युशन. पहा आता 102. कॉन्स्टंट टॉर्क ऑफ 200 न्यूटन ओके टर्न्स अ फ्लायव्हील विच इज ॲट रेस्ट अबाउट अन ॲक्सिस थ्रू इट्स सेंटर अँड परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. ठीक आहे ना. एक फ्लायव्हील आहे ज्याला की एक टॉर्क रोटेट करतोय. टॉर्क आहे 200 बरोबर. मोमेंट ऑफ इनर्शिया टॉर्कचा फॉर्म्युला असतो I × अल्फा जो की 200 आहे. आयचा व्हॅल्यू 50 दिला आहे त्यांनी. सो अल्फाची व्हॅल्यू ऑटोमॅटिकली 4 मिळते आपल्याला, 4 रेडियन/सेकंड स्क्वेअर. ओके. हे 4 सेकंदासाठी हे सर्व काही चालू आहे. देन चेंज इन इट्स अँग्युलर मोमेंटम इज इक्वल टू व्हॉट. ओके. आता बघा चेंज इन अँग्युलर मोमेंटम म्हणजे I × ओमेगा हा अँग्युलर मोमेंटम असतो. मोमेंट ऑफ इनर्शिया तर फिक्स आहे 20. आता चेंज इन ओमेगा, ओमेगा कितीने चेंज होणार. चेंज इन अँग्युलर मोमेंटम समजतं ना तुम्हाला. दोघांमधला एक चेंज झाला तरच चेंज होणार ना. सो I फिक्स आहे जो की 50 आहे. आता अँग्युलर वेलोसिटीज चेंज होतो ना फक्त. सुरुवातीला अँग्युलर वेलोसिटी 0 होती कारण की रेस्टवरतून सुरू झाला आपण. आणि अँग्युलर ॲक्सेलरेशन हा 4 आहे म्हणजे हर एक सेकंडला 4 वेलोसिटी वाढते. तर 4 सेकंडमध्ये कितीनी वाढेल. 16 वाढेल. सो चेंज इन अँग्युलर वेलोसिटी 16. सो दिस चेंज इन अँग्युलर मोमेंटम दॅट इज इक्वल टू 800 kg/s/. क्वेश्चन परत एकदा वाचून घेतोय मी. टॉर्क 200चा टॉर्क आहे. फ्लायव्हीलला टर्न करतो विच इज ॲट रेस्ट. ओके. अबाउट एन ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर अँड परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. ठीक आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया इज 50. मोमेंट ऑफ इनर्शिया हा मुलांना 50 आहे. 4 सेकंडसाठी ॲक्ट होतो हे सर्व काही. सो अल्फा काढला आपण 4. तर एका सेकंदाला 4 वेलोसिटी वाढते. तोच अँग्युलर ॲक्सेलरेशनचा मिनिंग असतो. म्हणजे 2 सेकंडला 8 3 सेकंडला 12 आणि 4 सेकंड नंतर 16 एवढी अँग्युलर वेलोसिटी होणार. तर चेंज इन अँग्युलर मोमेंटम विचारतात. अँग्युलर मोमेंटम I ओमेगा. इनिशियल अँग्युलर मोमेंटम तर 0च होता. I 50 ओमेगा 16 होईल 4 सेकंड नंतर म्हणजे 800 होईल. अँड इनिशियल अँग्युलर मोमेंटम वॉज 0. सो चेंज इज 800. ऑप्शन नंबर A. आणि जसं मी सांगितलं आत्ताच की 103 हा जो क्वेश्चन आहे हा ऑलरेडी आपण सॉल्व्ह केला आहे. सेम क्वेश्चन रिपीट आहे हे पूर्ण असाइनमेंटमध्ये. थोडंसं सर्च कराल तर तुम्हाला मिळून जाईल. ओके. तर मुलांना हा होता आपला रोटेशनल डायनॅमिक्स. ओके. 103 भरपूर सारी क्वेश्चन होती. सो सेशन मी इथे जस्ट क्लोज करतो. ओके.